लाईफ बिगिन्स ॲट 40 असं इंग्लिशमधला एक फेमस कोट आहे. थोडक्यात 40पर्यंत आपण स्थिरस्थावर झालेलो असतो, करिअरमध्ये असेल किंवा फॅमिली लाईफमध्ये पण. मुलंही मोठी होत असतात, त्याच्यामुळे एक असं समाधान कुठेतरी भरून पावलेलं असतं. आणि मग आपण नवीन काही चॅलेंजेस घ्यायला किंवा करिअरमध्ये नवीन उडी मारायला, बिझनेस असेल तर एक्सपान्शन करायला, जॉब असेल तर नवीन प्रमोशनसाठी सिद्ध व्हायला, जॉब चेंज करायलाही आपण समर्थ झालेलो असतो. हे सगळं होतं आपल्या काय म्हणू आपण की व्यावसायिक आयुष्यात आणि संसारिक आयुष्यातही. पण जेव्हा कामजीवनाचा विषय येतो, सेक्सचा विषय येतो, तेव्हा ते कुठेतरी बोरिंग झालेलं असतं का, किंवा तोचपणा येत असतो का नात्यात, आणि मग हे असंच असतं का, आणि मग हळूहळू काय म्हणू आपण की सेक्स हे फक्त तरुणपणी करण्याची पुरतीच गोष्ट राहते का, आणि मग हळूहळू त्यातला इंटरेस्ट निघून जाऊन नात्यातनं कामजीवन, सेक्स हा हद्दपार होतो का, हे असंच होणं अपेक्षित असतं का, 40 नंतर 50 नंतर एक नवीन इनिंग, सेकंड इनिंग ही खरंच फुलवता येऊ शकते. तर याच सगळ्या विषयावर आम्ही देहभानच्या या एपिसोडमध्ये डॉक्टर निलिमा देशपांडे यांच्यासोबत अगदी मनमोकळ्या गप्पा मारलेल्या आहेत. आणि हो, म्हणजे ह्याच्यात आपण दोन्ही प्रकारच्या रिलेशन्स कन्सिडर केलेले आहेत. म्हणजे जर तुम्ही कमिटेड रिलेशनमध्ये आहात, तुमचं लग्न झालेलं आहे, लग्नाला 10, 15, 20, 25 वर्ष झालेली आहे, तर तुम्ही ती सेकंड इनिंग कशी फुलवायची. आणि दुसरीकडे जर तुम्ही कुठल्याही कारणांमुळे सिंगल असाल, म्हणजे तुमचा डिव्होर्स झालेला असेल किंवा काही कारणांनी पार्टनर हा त्याच्यामध्ये डेथ झालेली असेल, ॲक्सिडेंटमुळे असेल किंवा कुठल्याही कारणांमुळे, तर अशा वेळेला सेकंड इनिंग त्या सिंगल वुमननी असेल किंवा एकल पुरुषांनी पण कशी परत फुलवायची. तर या सगळ्या विषयावर आम्ही या एपिसोडमध्ये खूप डिटेलमध्ये चर्चा केलेली आहे, सखोल चर्चा केलेली आहे. त्यामुळे एपिसोड नक्की बघा. प्रेम, आकर्षण, सेक्स या सगळ्या तारुण्यसुलभच भावना आहेत का? म्हणजे एकदा लग्न झालं, संसार सुरू झाला, मुलं बाळं झाली की प्रेम आटतं का? सेक्सचं प्रमाण घटतं का? थोडक्यात 35 नंतर, 40 नंतर, 50 नंतर कामजीवन या गोष्टीला काहीच अर्थ उरत नाही का? हा सगळा जो काही तोचपणा येतो नात्यामध्ये, तर तो टाळून परत एकदा नव्याने नातं फुलवता येऊ शकतं. सेकंड इनिंग ही खऱ्या अर्थाने जगता येऊ शकते. आणि इंग्लिशमध्ये ते म्हणतात की लाईफ बिगिन्स ॲट 40. तर याच सगळ्या विषयी आजच्या एपिसोडमध्ये आपण मनमोकळ्या गप्पा मारणार आहोत. नमस्कार, मी निरंजन मेढेकर आणि देहभान पॉडकास्टमध्ये आज आपण स्वागत करूया गायनेकॉलॉजिस्ट आणि सेक्शुअल मेडिसिन एक्सपर्ट डॉक्टर निलिमा देशपांडे यांचा. नमस्कार. हॅलो मॅडम, कशा आहात तुम्ही? मजेत. निलिमा मॅडमसोबत आपण याआधी पण एक एपिसोड केलेला आहे. तर तो आपण मला वाटतं की अनकॉन्झ्युमेटेड मॅरेज या विषयावर बोललेलो आपण. तर त्याची पण लिंक इथे तुम्हाला दिसेल. तो बघितला नसेल तर तोही नक्की बघा. मॅडम, आपण गप्पांना सुरुवात करूया. सेकंड इनिंग्स असं आजचा आपलं विषय आहे, म्हणजे 40 नंतरचं कामजीवन हो. असा विषय आहे. तर ही सेकंड इनिंग नेमकी कधी सुरू होते? प्रत्येक जोडप्यानुसार, व्यक्तीनुसार ती बदलते? मी एक बॉबली टाकणार आहे, कारण का बऱ्याच लोकांसाठी हल्ली 40 नंतर फर्स्ट इनिंग असते. खूप आहे, कारण काय करिअरमुळे किंवा वेगवेगळ्या एंगेजमेंट्समुळे, काही कारणांमुळे, मे बी घरी काही आजारपण आहे, आईवडिलांना सांभाळायला खूप लोक असे असतात जे 40 नंतर लग्न करतात. त्यामुळे ती त्यांची फर्स्ट इनिंग्ज आहे. आपण ज्याबद्दल बोलतोय ती सेकंड इनिंग्स, म्हणजे ज्यांचं तारुण्यात लग्न झालंय, हो. सेक्स लाईफ आटपलंय, पोरं आटपलेत, आणि आता काय, आता खरंच हे रिलेशनशिप कंटिन्यू होणार आहे का नाही, ह्या रिलेशनशिपला विदाऊट सेक्स किंवा कमी सेक्स असताना काय अर्थ आहे का, ह्या प्रश्नांची उत्तरं पडायला लागतात जसं वय वाढतं तसं. आणि 40 नंतर पर्टिक्युलरली खूप हेल्थ रिलेटेड कन्सर्न्स पण येतात, वेदर त्या प्रत्यक्ष त्या व्यक्तीमध्ये असतील किंवा पार्टनरमध्ये असतील, कधी कधी मुलांमध्ये असतात, कधी आईवडिलांमध्ये असतात, केअरर म्हणून. ह्या सगळ्या गोष्टींचा इंटरफिअरन्स होत असतो लाईफमध्ये. आणि काय होतं की आपण लाईफमध्ये अडकतो, लाईफ सांभाळण्यात अडकतो, आणि सेक्सला आणि इंटिमेसीला सेकंड स्पेस देऊन टाकतो, त्याची प्रायोरिटीज कमी करून टाकतो. आणि प्रायोरिटी कमी केल्यामुळे हळूहळू त्याच्यामध्ये जी इन्व्हेस्टमेंट गरजेची असते ती आपल्याला नकोशी वाटायला लागते किंवा कमी होत जाते. आणि ती इन्व्हेस्टमेंट कमी झाल्यामुळे त्याचे जे आपल्याला रिटर्न्स मिळायला पाहिजे ते मिळत नाहीत. जेव्हा रिटर्न्स मिळत नाहीत,
आई आकर्षण असणं किंवा एक्साइटमेंट असणं किंवा अराउजल होणं किंवा कोणातरीकडे बघून खूप छान वाटणं, ते जेव्हा कमी व्हायला लागतं तेव्हा आपल्याला डाऊट यायला लागतो की अरेच्या हे रिलेशनशिपच मे बी बिघडायला लागले. मे बी आपल्याला ह्या व्यक्तीबद्दल काय आता वाटतच नाही. मे बी आपल्या लाईफमधलं किंवा रिलेशनशिपमधलं सेक्शुअल अट्रॅक्शन कमी झालं तर आपल्याला ह्याच्याबद्दल काहीतरी इथं केलं पाहिजे किंवा दुसरं काहीतरी शोधलं पाहिजे. तुम्ही जो खूप महत्वाचा मुद्दा म्हणताय की तो तोचपणा आहे, मोनोटोनी जी आहे, जी लग्नाला ठराविक वर्षानंतर अनेकांना जाणवते, तर त्याच्यामुळे सेक्सचं प्रमाण कमी होतं का काय नेमकं ते? मोनोटोनी सेक्समध्ये नसते, मोनोटोनी मनात असते आणि ती आपल्या इव्होल्युशनरी हायरार्कीमध्ये सेट असते. ह्युमन बिईंग्सच्या इव्होल्युशनमध्ये ज्या गोष्टी सारख्या सारख्या असतात ते फॅमिलियर असतात म्हणून सेफ असतात. आपण इन्स्टिंक्टिव्हली सेफ्टीकडे वळत असतो. म्हणजे जर आपण एरवी सर्वसाधारण आयुष्याकडे जरी बघितलं तरी आपण त्याच गोष्टी रिपीट करायला बघतो. का बघतो? कारण की त्याच्यामध्ये सेफ्टी असते, की आपल्याला ते ओळखीच्या झालेल्या असतात. ते हॅबिट्स म्हणा, ती लोकं म्हणा, कपडे म्हणा, रंग म्हणा, जे आपल्याला काही गोष्टी का जास्त रिपीट करायला आवडतात. पॅटर्न्समध्ये आपण का जगतो? की ते पॅटर्न्स फॅमिलियर असतात. जेव्हा पॅटर्न्स फॅमिलियर असतात तेव्हा ते आपल्या मनाला सेफ्टीचं एक इल्युजन देतात आणि ते हे आपल्याला माहितीच आहे ना म्हणून सेफ आहे. ही आपली इव्होल्युशनरी बायोलॉजी आहे जिथे काम करत असते. मोनोटोनी लाईफमध्ये नसते, मोनोटोनी मनामध्ये असते आणि ती काहीतरी कारणासाठी असते. हे जेव्हा लोकं ओळखतात तेव्हा ते त्याच्यामध्ये डिफरन्शिएट करायला शिकू शकतात, की ह्या ज्या मोनोटोनस गोष्टी आहेत ते मला रोजचं आयुष्य जगायला मदत करतात आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये मी फ्लेक्सिबिलिटी, व्हरायटी, एंटरटेनमेंट आणू शकतो किंवा आणू शकते. कारण की ह्या ज्या नीड्स आहेत ना, फिजिकल आणि इमोशनल नीड्स, ह्याच्यामध्ये काही नीड्स अशा पण आहेत जिथे आपल्याला नॉव्हेल्टी, इन्स्पिरेशन, ग्रोथ ह्या गोष्टी आपल्या गरजेच्या असतात. तसंच फॅमिलिॲरिटी, सेफ्टी, सर्टन्टी ह्या पण नीड्स आहेत. त्या रिलेशनशिपमध्ये असतात, इमोशन्समध्ये असतात, आपल्या वर्क स्पेसमध्ये असतात. ही जी प्रिडिक्टेबिलिटी असते ती पण हवी असते आणि आपल्याला एक्साइटमेंट पण हवी असते आणि अनप्रिडिक्टेबिलिटी तितकीच हवी असते. पण मनुष्याचं मन असं असतं की जे अनप्रिडिक्टेबल आहे ते पण कंट्रोलमध्ये पाहिजे असते. आपल्याला आउट ऑफ कंट्रोल अनप्रिडिक्टेबिलिटी चालत नाही. म्हणूनच लोकं काय करतात की इन्शुरन्स असलेलं, सेफ असलेलं असं कुठलं तरी प्रोजेक्ट जाऊन मग व्हाईट वॉटर राफ्टिंग करतात किंवा रॅपेलिंग करतात किंवा अशा डिफिकल्ट ट्रेक्सला वगैरे जातो आपण. कठीण गोष्टी असे चॅलेंजेस घेतो किंवा मॅरेथॉन करतो, तुम्ही करता ट्रायथलॉन करतो. का? ते सेफ्टी आणि कंट्रोल्ड एन्व्हायरमेंटमध्ये तुम्ही तुमची कपॅसिटी आणि पोटेन्शियल टेस्ट करत असता. अनफॉर्च्युनेटली काय आहे आपल्या सोसायटीमध्ये किंवा कुठल्याही जगाच्या सोसायटीमध्ये सेक्स एज्युकेशन, रिलेशनशिप एज्युकेशन, मॅच्युरिटी ह्या गोष्टींना अशा पद्धतीने हँडलच केलेलं नसतं, की रिलेशनशिपमध्ये चॅलेंजेसला ग्रोथ म्हणून कसं बघायचं असतं. कॉन्फ्लिक्टला टेस्ट नुसते आपली रिलेशनशिपची परीक्षा न बघता ग्रोथ आणि इन्व्हेस्टमेंटची ऑपॉर्च्युनिटी कशी बघता येते. त्याच्यामध्ये आपल्या पर्सनल ग्रोथची किंवा पर्सनल स्पिरिच्युअल इव्होल्युशन आहे, सेक्शुअल इव्होल्युशन आहे, नॉलेजचं इव्होल्युशन आहे, आपल्या सायकोलॉजिकल रेग्युलेशनचं जे इव्होल्युशन आहे, इमोशनल रेग्युलेशन, इमोशनल मॅच्युरिटीचं जे इव्होल्युशन आहे ते ह्या रिलेशनशिपमधनं बनत असतं. बोथ बोर्डममधनं सुद्धा आणि चॅलेंजेसमधनं सुद्धा. तर मोनोटोनी ही मनात आहे, ती रिलेशनशिप किंवा लाईफमध्ये येत नाही. आपण त्याच गोष्टी करतो कारण का त्या प्रिडिक्टेबल असतात आणि म्हणून त्या सेफ वाटतात. अनसेफ गोष्टी ट्राय करायला काही लोकं बेस्ड ऑन देअर पास्ट म्हणजे त्यांच्या लहानपणचे जे ट्रॉमाज असतील काय असतील ते जास्त रिस्क अवर्स असतात आणि काही जे असतात त्यांचं चाइल्डहुड किंवा बॅकग्राऊंड असतं त्यामुळे जास्त रिस्क फ्रेंडली असतात. फॉर एक्झाम्पल काही कपल्समध्ये ड्रेसिंग अप आहे किंवा सेडोमॅसोचिझम आहे, एखादं व्हिप वापरणं आहे, ब्लाइंड फोल्ड वापरणं आहे, हे टोटली नाही तसल्या काही गोष्टी मी करत नाही. हिस्ट्री वगैरे गेले आणि काही गोष्ट केलं तर ट्राय करून तर बघूया. पण ते घाबरतात कारण की त्यांनी अजून त्या रिलेशनशिपमध्ये इतकी डेप्थ बरोबर जगणं याला रिलेशनशिप म्हणत नाही. बहुतेक लोकांना काय वाटतं की लग्न केलं, मुलं झाली, त्यांना टिफिन भरला, त्यांना ड्राईव्ह करून कुठेतरी क्लासला टाकलं की म्हणजे ह्याला रिलेशनशिप म्हणतात, ह्याला इंटिमेसी म्हणतात. नाही. ॲक्च्युअली रिलेशनशिप तिथे सुरू होते जिथे तुमचं कॉन्फ्लिक्ट आणि डिफरन्सेस तुम्ही ओळखून ॲक्सेप्ट करायला सुरुवात करता.
ते सेक्समध्ये पण तितकंच खरं आहे, की सपोज तुम्हाला काहीतरी इंटरेस्टिंग किंवा एक्साइटिंग करायचं आहे बेडरूममध्ये, पण तुमच्या पार्टनरचं रिएक्शन काय असेल हेच तुम्हाला माहिती नाहीये. ह्याचा अर्थ की बेडरूमच्या बाहेर सुद्धा तुम्ही कधी टेस्ट केलेलं नाहीये, की बाबा तुला नवीन चव घ्यायला आवडेल का? आज आपण चायनीजसाठी त्या रेस्टॉरंटमध्ये जाऊया का? जर तुमच्या पार्टनरनी सरळ नाही म्हणलं, तर तुम्ही बेडरूममध्ये सेक्स सजेस्टच नाही करणार ना नवीन. म्हणजे बऱ्याचदा हे असं म्हणजे फॉर मी इट्स व्हेरी लाईक सो सो ऑब्वियस, पण लोकांना ऑब्वियस नाही वाटत, की जे एव्हरीडे लाईफ असतं त्याच्यामध्ये किती एक्साइटमेंट आणि नॉवेल्टी तुम्ही आणता, तितकीच ते तुमच्या बेडरूममध्ये रिफ्लेक्ट होत असतं. तुम्ही फक्त बेडरूममध्ये नॉवेल्टी नाही आणू शकत आणि एरवीचं आयुष्य बोर्डममध्ये जगलं. हे बऱ्याच लोकांना हा एक काय म्हणू त्याला की रिस्क वाटत असते, की आपला पार्टनर आपल्याला जज करेल का? आपण जर असं काही व्हरायटी सुचवली समजा. पॉइंट तोच आहे ना, की हा इट्स नॉट अबाउट सेक्स, इट्स नॉट अबाउट द बेडरूम, Right. इट्स अबाउट द रिलेशनशिप. तुमच्या नात्यामध्ये तुम्ही समोरच्या पर्सनचं जजमेंट असणं किंवा नसणं, कारण की कोणीच नाहीये जो कधीच जजमेंटल नसतो. करेक्ट. आज आपण बसलोय, आपण एकमेकांना जज करत असतो, ऑडियन्स जज करते ना. तर ते जे जजमेंट आहे हे गृहीत धरणं आणि तरी सुद्धा आपली बाजू मांडता येणं, विथ रिस्पेक्ट, कंपॅशन, काइंडनेसनी ती मांडता येऊन एक डायलॉग सुरू करणं, हे महत्वाचं आहे. ते डिक्टेशनला कॉन्व्हर्सेशन नाही म्हणत, डायलॉगला म्हणतात कॉन्व्हर्सेशन. त्या डायलॉगमध्ये तुझा पॉईंट आहे, माझा पॉईंट आहे, ह्याचे हे मी ऍक्सेप्ट करतो, नाही ऍक्सेप्ट करत, का नाही ऍक्सेप्ट करत, असं तसं. हे जे डिस्कशन आहे कामली, विथ कन्सिडरेशन, कॉम्पॅशन आणि लव्ह जेव्हा आपण करतो, तेव्हा तो जो डायलॉग आहे त्याच्यामधनं काहीतरी एक नवीन घडत असतंय. मुद्दा हा नाही की कोण बरोबर आहे, मुद्दा हा आहे की आपण नवीन काहीतरी एक्सपिरियन्स करायला ओपन आहोत का. थोडंसं मॅडम पुढे जाऊया. म्हणजे आता थोडासा जेंडर स्पेसिफिक जरी विचार केला, तरी स्त्रियांना एक 40-50च्या टप्प्यावर रजोनिवृत्ती येते, मेनोपॉज येतो. आणि मेनोपॉज म्हणजे एंड ऑफ सेक्स लाईफ असा पण एक कुठेतरी ग्रह अनेकांच्या मनात असतो. तर याविषयी काय सांगाल? म्हणजे कसं बघायला पाहिजे मेनोपॉजकडे कामजीवनाच्या दृष्टिकोनातून? ऍक्च्युली स्त्रियांच्या लाईफमध्ये 2-3 टप्पे येतात असे. फक्त रजोनिवृत्ती नव्हे, तर ऍक्च्युली प्रेग्नन्सी एक मोठा टप्पा असतो, की प्रेग्नन्सीमध्ये सेक्स वर्ज्य आहे किंवा करू नये किंवा डॉक्टरांना विचारल्याशिवाय असं नाही करू, बाळाला त्रास होईल. सेकंड स्टेप असतो लॅक्टेशनमध्ये. अरे ब्रेस्ट, दे आर फॉर ब्रेस्ट फिडिंग. डिलिव्हरी झालेल्या बायकोशी सेक्स करू नये, तिथे फाटलेलं असतं, दुखेल, त्यांना समजत नाही, अचानक ब्लिडिंग सुरू झालं किंवा दुसरा काही ट्रॉमा असला, मे बी तिला ICU मध्ये ऍडमिशन झाली, मग तिचं त्या आजारामधनं रिकवर व्हायला जो काय इमोशनल आणि फिजिकल कॉस्ट असते सेक्स लाईफची, त्याबद्दल कोणी बोलत नाही. आणि मग जो टप्पा असतो तो रजोनिवृत्तीचा असतो. पण तो आणि रजोनिवृत्तीचा असा 1 वर्षाचा टप्पा नसतो, तो साधारण 10-15 वर्ष तो काळ असतो, ज्याच्यामध्ये तिचं शरीर, मन, फिजिओलॉजी सगळं बदलत असतं. तर बहुतेक स्त्रियांना, म्हणजे माझ्याकडे जे पेशंट्स येतात, एक्सपेक्ट नसतात करत. हा जो चेंज आहे की सडनली सेक्शुअल डिझायर वाढते काही लोकांसाठी, आणि सडनली काही लोकांची सेक्शुअल डिझायर एकदम प्लमेट होते, म्हणजे ड्रॉप होते, सिव्हिअरली ड्रॉप होते. आणि जर तिला वजायनामध्ये खूप ड्रायनेस असलं, पेन असलं, युरिनरी प्रॉब्लेम सुरू झाले, तर त्याच्यामुळे नको वाटणं, म्हणजे डिझायर असते पण फिजिकली शक्य होत नाही, त्रास होतो. हे अनएक्सपेक्टेड असतं. आणि हे जर स्त्रियांनाच अनएक्सपेक्टेड असेल, तर पुरुष हे काहीच गेसच करू शकत नाहीत, असंही होतं? हो, अगदी. पुरुषांना अवेअरनेस नसतो, कारण की हा जो संवाद असतो, की एकमेकांच्या शरीरामध्ये काय बदल घडतात, हा होतच नसतो ना. फॉर व्हेरियस, असं नाही की त्यांना करायचा नसतो, पण वेगवेगळी कारणं असतात की हा संवाद होऊ शकत नाही. फॉर एक्झाम्पल, मुलं मोठी होत असतात, मग मुलांचे टीनेजचे टँट्रम्स असतात, मग त्यांच्या शाळेचं, मग त्यांचं काय करायचं, मग मध्येच कुठल्या तरी मुलं, शाळेमध्ये ही भानगड झाली, ती भानगड झाली, कोणातरीचं रिलेशनशिप प्रॉब्लेम्स असतात, कोणतरी रडतंय. माझे काही पेशंट्स आहेत, त्यांच्या कुठल्यातरी मुलाला कुठेतरी इन्स्टिट्यूशनमध्ये जावं लागलं, हॉस्टेलमध्ये जावं लागलं, तिथे काहीतरी घडलं. सो आपल्या लाईफच्या आजूबाजूला जे घडत असतं ते पण ह्या कॉन्व्हर्सेशनमध्ये एक ऑब्स्ट्रक्शन आणत असतं, की आपल्या शरीराबरोबर काय घडतंय ह्याचं जे शांतपणे व्हायचं डिस्कशन असतं ते होऊ शकत नाही. कारण का त्याच्यासाठी जेव्हा आपण लग्न केलेलं असतं किंवा एकत्र आलेलो असतो, ह्या गोष्टी घडणार आहेत आपल्या आयुष्यामध्ये, हे कॉन्व्हर्सेशन झालेलं नसतंय. आपण एक वी फॉर वजायनामध्ये पॉडकास्टमध्ये आपण एक केला होता प्री मॅरिटल काउन्सिलिंगवरती,
हो. त्याच्यामध्ये पण आपण बोललो होतो की जेव्हा मॅरेज काउन्सिलिंग करत असतो किंवा जेव्हा मॅरेजचं डिस्कशन होत असते तर मुलामुलींनी किंवा पार्टनर्सनी काय गोष्टी डिस्कस केल्या पाहिजेत त्याच्यामध्ये हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे की आपण जसे आपलं वय वाढतं, आपलं शरीर बदलत असतं, त्याच्याबद्दल आपण कसे बोलणार आहोत हो. इम्पॉर्टंट गोष्टींमुळे. ते हेवी पिरियड मी बरेच वेळा बोलते, हेवी पिरियड्स बद्दल बायका बोलत नाहीत, ब्रेस्टमध्ये लंप आलेला, ब्रेस्ट प्रॉब्लेम्स बद्दल बायका बोलत नाहीत, इनकॉन्टिनन्स म्हणजे लिकिंग, लघवीचे लिकिंग होते किंवा टॉयलेटचे लिकिंग होते किंवा वजायनामध्ये खूप दुखतंय, पेन आहे, ड्रायनेस, ह्याच्याबद्दल बोलत नाहीत. हो. हम्म. कारण काय, ह्या सो कॉल्ड इंटिमेट एरियाज आहेत ज्याच्यामध्ये संकोच वाटतो, शेम, म्हणजे अरे त्यांना काय वाटेल हम्म. बरोबर. याच्याबद्दल बोलते. हम्म. सो दोन्ही स्त्री पुरुषांना त्यांच्या जेनिटल्स बद्दल, सिम्पल थिंग्स की तोंडाला वास येतो, बॉडी ओडर आहे, आपण ह्याच्याबद्दल पण म्हणजे तू दात नीट स्वच्छ करत नाही का, किती घाण वास येतो, आय डोंट फील लाईक किसिंग यू, कॉन्व्हर्सेशन होत नाही. सो आपण जेव्हा इंटिमसी बद्दल बोलत असतो किंवा फॅमिलियारिटी बद्दल बोलत असतो, बॉडीली चेंजेस बद्दल बोलत असतो, तर ते स्त्रियांमध्ये हे वेगवेगळे टप्पे असतात ज्याच्यामध्ये हे प्रॉब्लेम्स उद्भवतात. पण त्या बॉडी चेंजेस बद्दल बोलण्यासाठी जो प्लॅटफॉर्म तयार करायची गरज आहे ती खूप आधी करायला गरज असते. मग ते जे चेंजेस असतात हळूहळू मग पुरुषांना पण समजतं, अरे हिचा मूड सारखा बदलतोय, काय झालं, मग तुझा मूड आज का बिघडलाय, हे एक म्हणजे बरेच पुरुष असे एक थोबाडीत मारल्यासारखं विचारतात. आज मूडचं काय चाललंय, म्हणजे बरोबर नाही मूड, बाईसाहेबांचा मूड बरोबर नाही. सो असं तुच्छ वागवल्यासारखं जेव्हा वाटतं त्या स्त्रीला, तेव्हा ती आतमध्ये असा जो राग असतो, मग ती बेडरूम मध्ये तुम्हाला नाहीच म्हणणार आहे ना, शी कॅनॉट से येस. ज्या पर्सनला आपण ह्युमिलिएट करतो किंवा पुट डाऊन करतो किंवा गिल्ट करतो किंवा शेम करतो, त्या व्यक्तीला डिझायर, अराउजल, हे जे पॉझिटिव्ह इमोशन्स आहेत हे एक्सपिरियन्स करायला त्रासच होणार आहे. बरोबर. आणि त्याच्यामुळेच अनेक बायकांना कदाचित असं वाटतं की पुरुष किंवा नवरा तेव्हाच गोड वागतो जेव्हा त्याला इंटिमसी अपेक्षित असते किंवा रिलेशन अपेक्षित असतं. असाही एक तो ग्रह त्यामुळे मनात बसलेला असतो, कारण एरवी तसं पुरुषांना जास्ती वाटतं की बायको तेव्हाच गोड वागते जेव्हा तिला काहीतरी हवं असतं, म्हणजे साडी हवी आहे किंवा दागिना हवंय. सो ते दोघांची वॉर तशीच असते ना, की तेव्हाच चांगलं वागायचं जेव्हा तुम्हाला काहीतरी हवंय. सो इट्स नॉट वन साइडेड असं काही नाहीये. आणि फक्त पुरुषांनाच सेक्स हवं आणि बायकांना नको असंही नसतं. बायकांना पण सेक्स हवं असतं, इंटिमेसी हवी असते, कडलिंग हवं असतं, क्लोजनेस हवा असतो. आणि हे जे अनसेड, म्हणजे आपण जे एक्सपेक्टेशन धरतो पण आपण व्यक्त करत नाही, ह्याच्यामुळे जी रिझेंटमेंट वाढत जाते, त्याच्यामुळे हा दुरावा तयार होतो. आणि जेव्हा हा दुरावा एरवीच्या लाईफमध्ये तयार होतो, तो नक्की बेडरूममध्ये पण तयार होतो. त्यामुळे असं नाही आहे की मेनोपॉज किंवा रजोनिवृत्ती झालेल्या स्त्रीलाच फक्त सेक्शुअल डिझायर नसतं किंवा ती सेक्सला नाही म्हणते. तो एक एंड पॉइंट असतो, असे खूप सिरीज असते गोष्टींची. असे माझ्याकडे खूप कपल्स आहेत जे पुरुष खूप सपोर्टिव्ह आहेत, हजबंड्स म्हणजे इतके जेंटलमॅन, इतके छान, इतके काइंड नवरे त्यांच्या बायकांबरोबर येतात आणि त्या बायकोला सपोर्ट करत असतात की तिला संकोच वाटत असतो की आपण डॉक्टरांकडे जावं, ते नवरे घेऊन येतात बायकांना की तू सांग. कारण की आपल्याकडे कल्चरच नाहीये ना सेक्शुअल इश्यूज बद्दल कुठल्याच डॉक्टरांबद्दल बरोबर बोलण्याचा. इवन मी गायनेकॉलॉजिस्ट असली, मी युरोगायनेकॉलॉजिस्ट असली, मी ह्या गोष्टीमध्ये स्पेशलिस्ट असली, तरी सुद्धा बायकांना संकोच वाटतो माझ्याबरोबर ह्या गोष्टी डिस्कस करायला. ते मग नवरा तिला घेऊन येतो की आम्ही तुमचा पॉडकास्ट ऐकला, प्लीज हिला काहीतरी प्रॉब्लेम आहे, हिला सांगू दे, मी बाहेर जाऊन बसतो. हो. सो इतका जेव्हा कोणी व्यक्ती सपोर्टिव्ह असतो तेव्हा ती बाई ओपन होऊ शकते, तेव्हा ती तिचा जो प्रॉब्लेम आहे किंवा तिची जी डिफिकल्टी आहे त्याच्याबद्दल ती ओपनली जेव्हा बोलू शकते आणि ते जे सोल्युशन आहे त्यालाही तो सपोर्ट करतो की हो बाबा, तुला जर वजायनल इस्ट्रोजनची गरज असली म्हणजे आठवड्यातनं 2 वेळा तुला हे क्रीम आतमध्ये घालायला लागेल, त्या वेळेला आपल्याला कॉन्डोम यूज करायला लागेल, त्या वेळेला आपल्याला केअरफुल राहायला लागेल, हे सगळे ते विलिंगली ऍक्सेप्ट करतात हे रेस्ट्रिक्शन्स. तेव्हा ती खरंच सपोर्ट फील करते आणि त्यांचं सेक्स लाईफ सुधारतं. ओके. सो आपल्याला गरज काय आपल्या सोसायटीमध्ये की फक्त बायकांना नाही एज्युकेट करायचंय, पुरुषांना पण एज्युकेट व्हायची गरज आहे. आणि फक्त प्रॉब्लेम होईल तेव्हा नाही, अगदी आधीपासून
म्हणजे मला तर आठवते की असाच एक पॉडकास्ट मी केला होता एका मुलाबरोबर, ज्याची आई मेनोपॉज मध्ये जात होती आणि त्याच्या आईला वडिलांशी बोलता येत नव्हतं, म्हणून त्यांनी मेनोपॉज वरती पॉडकास्ट केला आईसाठी. मग तो त्यांनी वडिलांना ऐकवला. सो आपल्याकडे जो यूथ आहे ना, तो अवेअर आहे. यूथ जास्त अवेअर आहे की ह्या गोष्टी ओपनली बोलाव्यात. रिलेशनशिपमध्ये ॲडव्हान्समध्ये ज्या गोष्टी डिस्कस केल्या जातात ते पुढे जाऊन सोप्या होतात झेलायला. बरोबर. म्हणजे तुम्ही आत्ता अनेक महत्त्वाच्या गोष्टींचा यात उल्लेख केला. पण आता एक व्हजायनल ड्रायनेस म्हणजे 40-50 नंतर योनीमार्गात समजा तो कोरडेपणा येत असेल, तर या सगळ्या गोष्टी जाणून घेणं, समजून घेणं त्या कपलनी म्हणून हा कोरडेपणा डिलिव्हरी नंतर पण असतो. जेव्हा लेडी ब्रेस्ट फीडिंग असते तेव्हाही तीच फिजिओलॉजी चालू असते वजायनमध्ये, तेव्हाही कोरडेपणा असतो, तेव्हाही तेच ट्रीटमेंट्स लागू होतात. बरोबर. पण हे तुम्ही म्हणता तसं एक्सपर्ट्सना, डॉक्टर्सना अप्रोच व्हायला पाहिजे वेळच्या वेळेला. ते अंगावर काढण्यापेक्षा आणि सेक्सच अव्हॉइड करण्यापेक्षा. कारण दुखतंय किंवा त्रास होतोय म्हणून. हो. ॲक्चुअली आपल्याकडे हा जो संकोच आहे ना, हा बऱ्यापैकी डॉक्टरांनी पण क्रिएट केलेला आहे. कारण काय, आपल्या मेडिकल स्कूल्समध्ये किंवा इन्स्टिट्यूशन्समध्ये सेक्शुअल मेडिसिन शिकवलं जात नाही, आणि शिकवलं जरी गेलं तरी डॉक्टरांना सेन्सिटाईज केलं जात नाही की वेगवेगळ्या वयाला, वेगवेगळ्या ग्रुप्समध्ये स्त्रियांना, पुरुषांना, मुलांना काय काय प्रॉब्लेम्स येतात, काय काय प्रश्न येतात त्यांच्या शरीराबद्दल, फंक्शनबद्दल, आणि त्याला कसं ॲड्रेस करायचं. आणि पर्टिक्युलरली मेनोपॉज किंवा मेनोपॉज रिलेटेड गोष्टी नवीन आहेत. म्हणजे रिसर्चमध्ये पण नवीन आहेत, डिक्लेरेशनमध्ये पण नवीन आहेत, औषधंही नवीन आहेत, सगळे लोक फॅमिलियर नाही आहेत. तर ते पटकन त्या गोष्टींना रिस्पॉन्स द्यायला किंवा औषधं प्रिस्क्राईब करायला किंवा ट्रीट करायला हेजिटेट करतात. आधीच सेक्शुअल गोष्टी तो डॉक्टर जरी असला किंवा ती डॉक्टर जरी असली, तर त्याचे जे बिलीफ्स आहेत ते त्यांच्या कल्चर आणि सोसायटीमधनं आले आहेत. किंवा 40 नंतर स्त्रियांनी आणि पुरुषांनी सेक्स करू नये हे जर स्ट्रॉंगली हेल्ड बिलीफ असलं त्या डॉक्टरमध्ये, तर तो किती मोठा डॉक्टर असला तरी समोर आलेल्या माणसाला झाली ना, आता काय गरज आहे का, पूजापाठ सुरू करा, पैसे झाले का भरपूर, मुलांची लग्न झाली ना, अजून काय पाहिजे, या वयात काही मुलं पाहिजेत का, असं करून त्या पेशंटला गप्प केलं जातं. सो कल्प्रेट फक्त पेशंट्स नाही आहेत, तर डॉक्टर्स सुद्धा आहेत. तर मी आवर्जून नेहमी, म्हणजे माझ्या स्टान्समध्ये जेव्हा मी टीचर असते किंवा एज्युकेटर असते, तेव्हा माझं फिलिंग नेहमी हे असतं की डॉक्टरांनी आधी एज्युकेट व्हायला पाहिजे. डॉक्टरांनी त्यांच्या मनातलं संकोच, जजमेंट, गिल्ट, क्रिटिसिझम बाजूला ठेवलं पाहिजे. स्वतःची सेक्स लाईफ कशी आहे ह्याच्यावरनं दुसऱ्यांची सेक्स लाईफ जज करता कामा नये. राईट. असं होतं आणि बऱ्याच ऑब्व्हियसली होतं. ह्यालाच म्हणतात जजमेंट. आपण आपल्या स्टँडर्डची सगळ्यांना जज करत असतो ना. खरंय. मी किती ओपन असले म्हणून समोरची व्यक्ती ओपन असेलच. माझ्या क्लिनिकमध्ये खूप वेळा हे काय बरोबर नाही तुम्ही बोलता. म्हणजे काय झालं? एवढं ओपन पण असू नये. असू नये. म्हणून मी पॉडकास्ट काढला. ते पॉडकास्ट, ॲटलिस्ट पॉडकास्ट एका दृष्टीने कोण व्यक्ती कशी आहे, किती ओपन आहे हे तरी कळतं. आपण इथे आपल्या सगळ्या ऑडियन्सला पण सांगूया की डॉक्टर निलिमा देशपांडे यांचा व्ही फॉर वजायना हा पॉडकास्ट आहे. तो ऑडिओ रूपात आहे आणि तोही तुम्ही यूट्यूबवर किंवा बाकी सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर ऐकू शकता. आणि तोही आम्ही दोघं मिळूनच करतो. त्यामुळे तिथे तर आम्ही 100हून जास्त एपिसोड खास याच विषयावर, म्हणजे कामजीवन, लैंगिकता याच विषयाला वाहिलेले असे ते केलेले आहेत. त्यामुळे तो एपिसोड किंवा ते पॉडकास्ट पण तुम्ही नक्की ऐकू शकता. आपण पुढे जाऊया मॅडम, की लाईफस्टाईल डिसीज हे पण आफ्टर 40 हे खूप कॉमन आज दिसतात आपल्याला. म्हणजे बीपी असेल, बीपीची गोळी सुरू होते, एखादी छोटीशी डायबिटीस सुरू होतो. तर त्याच्यामुळे पण सेक्स लाईफची घडी विस्कटते का? आणि ती विस्कटू नाही म्हणून काय करायला पाहिजे? टोटली हा एक मोठा सब्जेक्ट आहे. त्या बिग 5 मध्ये येतो. म्हणजे हार्ट डिसीज, हायपरटेन्शन, डायबिटीज, कॅन्सर, हे सगळे जे बिग 5 आहेत, जे सध्या सोसायटीमध्ये एक, म्हणजे ऑलमोस्ट एव्हरी सेकंड पर्सन त्याच्यामुळे हेल्थ इन्शुरन्स कंपनीजचे भरपूर प्रॉफिट आहे, सगळे हॉस्पिटल्स व्यवस्थित चालत आहेत. त्याचे सेकंडरी इफेक्ट्स आहेत, म्हणजे किमोथेरपी, रेडिओथेरपीचे साईड इफेक्ट्स, गुडघेदुखी, मानदुखी, हे दुखी, ती दुखी सगळी त्याच्याशी रिलेटेड असते. तर ह्याचा प्रोसेस काय आहे, ह्याला आपण शॉर्टमध्ये आपल्याला व्हॅस्क्युलर डिस्फंक्शनमुळे असतं. तर जे आपले सेक्शुअल ऑर्गन्स असतात किंवा आपलं जे ब्रेन सुद्धा असतं, ते बेसिकली ब्लड फ्लोवरती चालतं. ज्या ऑर्गनला मस्तपैकी ब्लड फ्लो आहे, जिथे सगळे ब्लड वेसल्स फ्लेक्सिबल आहेत, लवचिक आहेत,
तिथे त्या ऑर्गनचं फंक्शन छान असतं, मस्त असतं, म्हणजे रिस्पॉन्स सेम आपल्या मेंदूमध्ये पण असते. जर एका पर्सनला आपण सेक्शुअल बिईंग असं म्हणलं, तर तो पुरुष असो, स्त्री असो, कसं असो, ती जी डिझायर आहे, थॉट्स आहेत, क्रिएटिव्हिटी आहे, ती आपल्या आधी मेंदूत सुरू होते. मग त्या मेंदूमधनं आपल्या मणक्यामधनं सिग्नल्स जातात आणि मग आपल्या जननेंद्रियाकडे जाऊन तिकडचा जो ब्लड फ्लो असतो तो वाढतो आणि त्या ब्लड फ्लो वाढल्यामुळे तिथे अराउझल होतं. पुरुषांमध्ये इरेक्शन वाढतं आणि स्त्रियांमध्ये वजायनामध्ये क्लिटरिस एनगॉज होतं, वजायनामध्ये लुब्रिकेशन सुरू होतं. मग पेल्विक फ्लोअर जे खालचे मसल्स असतात त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्शन सुरू होतं आणि ती जी प्रोसेस असते ती पुढे जाते. आता हे सगळे जे आजार आहेत, आपण लाईफस्टाईल डिझिजेस म्हणलो, हे सगळे डायरेक्टली ब्लड वेसल्सवरती इम्पॅक्ट करतात. एक एक प्रोसेस होते, एक नवीन टर्म हल्ली आली आहे, त्याला आपण म्हणतो इन्फ्लेमेजिंग. हे आपल्या बॉडीमध्ये कॉन्स्टंट इन्फ्लेमेशन असतं जे ह्या ब्लड वेसल्सच्या फ्लेक्सिबिलिटीवरती, फ्लोवरती, डायमीटरवरती अफेक्ट करतं आणि त्यामुळे काय होतं की ह्या इम्पॉर्टंट ऑर्गन्सला, ब्रेनला, हार्टला, ऑब्व्हियसली जर तुमच्या जेनिटल्समध्ये जर अफेक्ट होणार असलं तर बाकी सगळ्या जिथे जिथे ब्लड फ्लो आहे तिथे तिथे अफेक्ट होणार आहे. हो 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 तर मग तुमची आयसाईट आहे, स्मेल आहे, टेस्ट आहे, हार्ट आहे, तुमचे थायरॉइड ग्लँड आहे, इतर कुठले ग्लँड्स आहेत, सगळ्या सगळ्या ठिकाणी हा ब्लड फ्लोचा इफेक्ट होणार आहे. तुम्हाला दिसतं कुठे, तर तुमच्या इरेक्शन न येण्यामध्ये दिसतं. तुम्हाला दिसतं कुठे की लुब्रिकेशन न होण्यामध्ये दिसतं. तुम्हाला दिसतं कुठे की डिझायर कमी झालंय. तुम्हाला दिसतं कुठे की तुमचा स्टॅमिना कमी पडतोय, तुम्ही दम जास्त लागतोय, जमत नाहीये, दुसऱ्या दिवशी कसं तरी होतंय, आळस येतोय, पुढं अरे सेक्स केला ना रात्रभर, दुसऱ्या दिवशी काय झेपतच नाही रे. हा जो फिनॉमिनन आहे हा इन्फ्लेमेजिंगशी रिलेटेड आहे. सो जेव्हा आपण म्हणतो की ह्या आजारांमुळे सेक्स लाईफ अफेक्ट होतं का, हो, फक्त सेक्स लाईफ नाही अफेक्ट होत, तर फुल क्वालिटी ऑफ लाईफ अफेक्ट होते. राईट राईट तुमचं सेन्स ऑफ स्मेल अफेक्ट होत असतं, तुमची आयसाईट अफेक्ट होत असते, सेन्स ऑफ टेस्ट अफेक्ट होत असतं, तुम्हाला जेवण कुठे चांगलं पचणार आहे. रात्रीसारखी ऍसिडिटी ढेकरा येणार आहे, जेवण नीट पचणार नाहीये, तर तो एक मोठा प्रॉब्लेमच आहे ना. बरोबर. मला फॅटी लिव्हरचा इश्यू आहे, रिस्ट्रिक्शन आहेत, मला हे खाता येत नाही, ते खाता येत नाही, तुम्हाला डायबिटीस झालाय, तुम्हाला डिनर एन्जॉय करता येत नाही, उशिरा जेवता येत नाही, तुमची फुल लाईफस्टाईल अफेक्टेड आहे, नुसतं सेक्स नाही अफेक्टेड आहे. सो जेव्हा आपण कुठल्या व्यक्तीकडे बघतो, आपण टोटल ह्युमन क्वालिटी ऑफ लाईफकडे बघतो, ती सेक्स लाईफ त्याच्यापैकी एक महत्त्वाचा एक भाग असते. बाकीच्या गोष्टी सगळ्या त्याच्यामध्ये इन्क्लुडेड असतात. तर ह्या क्वालिटी ऑफ लाईफला, ह्या जगण्याला कसं इम्प्रूव्ह करायचं, आपले नीड्स पूर्ण केले पाहिजे. आपले फिजिकल नीड्स काही असतात, व्यवस्थित श्वास घेणं, भरपूर पाणी पिणं, गुड क्वालिटीचं न्यूट्रिशन घेणं, सनलाईट एक्सपोजर आहे, व्यायाम नियमितपणे घेणं, आपले सायकोलॉजिकल वेलबिईंगला मेंटेन करणं, आपले जे इंडिव्हिज्युअल अचीवमेंट्स असतात, काहीतरी गोल सेटिंग असणं, आपण काहीतरी छान काम करतोय सोसायटीमध्ये, आपण काहीतरी प्रोडक्टिव्ह करतोय, हे जे फिलिंग असतं चांगलेपणाचं, मग सकाळी उठल्यावरती मला आज खूप छान वाटतंय, असं जे फिलिंग असतं, ते जेव्हा फिलिंग आपण आयुष्यामध्ये प्रत्येक भागामध्ये जेव्हा आणू शकतो, तेव्हा आपण आपल्या सेक्स लाईफमध्ये पण ते उतरून येतच. ह्या सगळ्या पॉइंट्समध्ये मग आपण डायबिटीस, हायपरटेन्शन, स्ट्रोक, कॅन्सर या सगळ्या गोष्टींवरती पण मात करू शकतो. हे सिम्पटम्स आहेत, हे कॉजेस नाही आहेत, हे सिम्पटम्स आहेत की तुम्ही तुमच्या शरीराला आणि मनाला नीट लुक आफ्टर नाही करत आहेत. हे थोडक्यात समजा तुम्हाला डायबिटीस आहे किंवा बीपी आहे, तरी पण ते आहे म्हणून सेक्स लाईफ अफेक्टच होणार आहे असंही मनात नाही ठेवलं पाहिजे. ते जर असेल तर ते काय म्हणते तर जाणार नाही एकदा सुरू झाल्यावर, पण ते सांभाळून, म्हणजे डायबिटीस जर आहे ते जाऊ शकतं ना. आता इट इज नॉट अ सिक्रेट, यू कॅन रिव्हर्स डायबिटीस, हायपरटेन्शन. पूर्वीच्या काळी असायचं की एकदा झालं की परमनंट आहे. हा, तुमची रिस्क परमनंट आहे, कारण की तुमची जीवन जगायची जी शैली आहे ती तुम्ही बदलली नाहीये, तर तुमची रिस्क तशीच असणार आहे. तुम्ही किती वजन कमी करणं हा आन्सर नाहीये. तुम्हाला तुमचं लाईफस्टाईल जर तुम्ही चेंज केलं, वजन आपोआप चेंज होतंय. लोक काय करतात, वजन कमी करण्याच्या मागे लागतात, पण त्यांना तेच खायचं नाही. मला ना दर रविवारी ना एक विस्कीचा पॅक प्यायल्याशिवाय आणि चाट आणि मसाला आणि हे खाल्ल्याशिवाय मला चैन पडत नाही. ते मात्र मी सोडणार नाही. ते मला सोडणार नाही. बाकी काही करा तुम्ही, वजन कमी करा, आठवड्याभर उपास करीन मी, पण ते सोडणार नाही. मग अशा ॲटिट्यूडने जेव्हा आपण आपल्या जीवनशैलीकडे बघतो, तेव्हा हे आजार जात नाहीत. मग गोळी घेऊन जगायचा प्रश्न येतो. मग सगळीकडेच गोळी लागते ना, मग इरेक्शन यायला पण गोळी लागणार आहे. हे गृहीत धरावं, ठीक आहे. मग ती गोळी घेतात, पण हिचं ॲडिक्शन नाही होणार ना. बाकी सगळी
100 ॲडिक्शन चालतील पण हो ना, तुम्हाला आधी सेक्स करायचं त्याचं ॲडिक्शन नाही गेलं, गोळी खायचं ॲडिक्शन कुठून येणार आहे? यू आर नॉट फ्री ऑफ ॲडिक्शन्स एनिवे, यू नॉट. तुम्ही रागाचं ॲडिक्शन नाही सोडलं, तुम्ही तणतण करायचं ॲडिक्शन नाही सोडलं, तुम्ही काम ऑफिसमधनं घरी आणायचं ॲडिक्शन नाही सोडलं, मग या गोळीचं काय आहे? एवढी शीत गोळी आहे. आत्तापर्यंतचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आपल्या यूट्यूब चॅनलला मेंबरशिप पण आता आपण सुरू केलेली आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की देहभानचे विषय हे खरंच वेगळे असतात आणि त्यांनी तुम्हाला काही व्हॅल्यू ॲडिशन होतं आहे तुमच्या लाईफमध्ये, तर मेंबर होण्याचा नक्की तुम्ही विचार हा करू शकता. आणि ही मेंबरशिप जर तुम्ही घ्यायची म्हणली तर अगदी ₹29 तुम्हाला ते ऑप्शन उपलब्ध आहेत. तुम्ही जर मेंबरच्या टॅबवर जाऊन बघितलं तर ते तुम्हाला दिसतील. तुम्हाला जे पॉसिबल आहे तसं तुम्ही आम्हाला सपोर्ट हा नक्की करू शकता. पण तुम्ही आत्ता बोलताना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा उल्लेख केलात, म्हणजे लिंगाला पुरेशी आर्थता न येणं. तर हे इरेक्टाईल डिस्फंक्शन हा एक भाग झाला. तर अशा वेगवेगळ्या व्याधी या होऊ शकतात. मग स्त्री असेल, पुरुष असेल. तर असं काही जर डिस्फंक्शन असेल, तर आता आपण सेक्सच हद्दपार करून टाकूया रिलेशनशिपमधनं. अशी कुठेतरी वृत्ती दिसते. ती बऱ्याच वेळेला ऑटोमॅटिकली होत असते. ते डिसिजन नाही केलं जात. फॉर एक्झाम्पल जर इरेक्टाईल डिस्फंक्शनच्या बद्दल आपण बोललो, तर अचानक एक दिवशी इरेक्टाईल डिस्फंक्शन क्वचित होऊ शकतो, क्वचित असतं. बहुतेकदा काय होतं इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये, की कधी-कधीच ताठरता येत नाही. अनप्रिडिक्टेबल व्हायला लागतं. मग तो जो पुरुष असतो तो ऑन गार्ड होतो, की आज होईल का नाही, होईल का नाही, जमेल का नाही, जमेल का नाही. मग कधीतरी जमून जातं. मग थोडा वेळ गेल्यानंतर सपोज त्यांनी लाईफस्टाईल काहीच चेंज नाही केली, कुणालाच कन्सल्ट नाही केलं, भीतीपोटी अगेन, तर पुढे जाऊन हां, ते परत व्हायला लागतं. तिची परत होण्याचं पहिल्या 1-2 वेळा कदाचित बायको अंडरस्टँडिंग असते. मग तिला जेव्हा नोटीस व्हायला लागतं, कारण की कधी-कधी बरेच वेळा काय होतं, की पुरुष असे ऑनलाईन मेडिसिन्स मागवतात किंवा गोळ्या घेतात. तर मग त्या स्त्रीला कळत नसतं. आपल्यासारख्या देशामध्ये बरेच वेळा सेक्स अंधारातच होत असतं. असं स्त्रियांना कळत नाही. मग जेव्हा तिच्या लक्षात येतं आणि ती पॉइंट आउट करते, "अरे, तुम्हाला हे नीट जमत नाही किंवा मला सॅटिस्फॅक्शन मिळत नाही." मग तो अजून खचून जातो. तेव्हा तो अव्हॉइड करायला लागतो. बरोबर. किंवा जर भीती बसलेली असली, की तिला कळलं तर काय होईल, की मी गोळी घेऊन करतो. मग ती जी गिल्ट असते ती खायला लागते आणि मग ते वर्सन होतं. कारण की इरेक्टाईल डिस्फंक्शन हा फक्त फिजिकल नसून सायकॉलॉजिकल त्याच्यावरती ओव्हरले असतोच. भीतीमुळे किंवा अँक्झायटीमुळे किंवा डोक्यामध्ये कॉन्स्टंटली एक चाललेलं असते, होईल की नाही, जमेल की नाही, जमेल की नाही, अरेच्चा फेल झालं, हे झालं, अरेच्चा. असं जेव्हा होत असते तेव्हा आपण इरेक्शन न टिकायची शक्यता वाढत असते. यालाच धरून एक मुद्दा हा येतो, की इंटिमसी म्हणजे दरवेळेला फक्त इंटरकोर्स. हे पण समीकरण चुकीचं आहे मनात ठेवणं. चुकीचं नाही म्हणता येणार, कारण की बहुतेक कपल्स जे कॉमनली अंडरस्टूड असतं ते कॉमनली अंडरस्टूड असतं. बहुतेक कपल्सना आपण तुम्ही इंटिमेट होता का म्हणजे तुम्ही इंटरकोर्स करता का? किसिंगला, हगिंगला, स्ट्रोकिंगला कोणी इंटिमसी म्हणत नाही. पण हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, की कपल्सनी समजून घ्यायला पाहिजे, की वयानुसार जेव्हा अशा व्याधी घडत असतात किंवा असे प्रॉब्लेम्स आपल्या आयुष्यात येत असतात, तेव्हा जी गरज असते, आपली इमोशनल नीड असते किंवा फिजिकल नीड असते, कडलिंगची, किसिंगची, एकमेकांना धरून ठेवायची, आधार द्यायची, जो जो फिजिकल टच जो एक इसेन्शियल ह्युमन नीड आहे, त्याला वगळता येत नाही किंवा त्याला जर तुम्ही काढून टाकलं, तर तुम्ही खूप जास्त सफर होता. म्हणजे एका कपलमध्ये किंवा एका व्यक्तीमध्ये फिजिकल टच हे खूप जास्त महत्त्वाचं आहे हेल्थसाठी दॅन इंटरकोर्स. इंटरकोर्स तुमच्या रिलेशनशिपला फुलवतं, कारण की त्याच्यामध्ये ऑक्सिटोसिन, एन्डॉर्फिन्स असे पॉझिटिव्ह ब्रेन केमिकल्स रिलीज होत असतात. जेव्हा तुम्ही इंटरकोर्स करता, इजॅक्युलेट करता, ऑर्गॅझम आणता, काय आपण म्हणजे जेव्हा आपण ऑर्गॅझमबद्दल बोलतो, की का ऑर्गॅझमिक होणं इतकं महत्त्वाचं आहे स्त्रियांसाठी. पुरुषांसाठी असतंच, पुरुषांच्या ऑर्गॅझमच्या शिवाय प्रोक्रिएशन होत नाही, म्हणजे प्रेग्नन्सी राहत नाही. पण स्त्रियांचं ऑर्गॅझम पण तितकंच महत्त्वाचं आहे. पण ऑर्गॅझमिक होणं ह्याच्यामध्ये जे ब्रेन केमिकल्स रिलीज होतात, त्याचं पर्पज वेगळं असतं. फिजिकल टचनी पण बरेचसे पॉझिटिव्ह केमिकल्स रिलीज होतात, जे तुमच्या जगण्यासाठी महत्त्वाचे असतात. म्हणून आपण कोणीतरी आजारी असलं किंवा त्याला बरं नसलं वाटत, आपण त्याला थोपटतो किंवा स्ट्रोक करतो किंवा आश्वासन देऊन आपण हात लावून आश्वासन देतो किंवा समजावून काढतो. तर मग अंगाला हात लागणं, टच करणं ही बेसिक ह्युमन नीड असते. मग तुम्ही ती पुढे न्या किंवा नका नेऊ अराउझलसाठी.
बरेच वेळा काय होतं की कपल्समध्ये ते शिकलेले नसतात की नॉन सेक्शुअल टचला कसं एन्जॉयबल करायचं. सगळाच टच सेक्शुअल असतो. पुरुष पुरुष स्त्रीला तेव्हाच हात लावतो जेव्हा त्याला सेक्स हवं असतं, अशी समजूत होऊन बसते. स्त्रिया पुरुषांना तेव्हाच काहीतरी मागतात जेव्हा त्यांना सेक्स हवं असतं किंवा त्यांना काहीतरी दुसरं हवं असतं, अशी काहीतरी समजूत बनलेली असते. नॉन सेक्शुअल फिजिकल टच जो आहे, हगिंग, किसिंग, टचिंग, एम्ब्रेसिंग, हात धरून ठेवणं, एकमेकांच्या शेजारी बसणं, काही त्याचा सेक्समध्ये कन्व्हर्जन न होणं, हा जो एक्सपिरियन्स आहे तो जोपर्यंत कपल्सना करता येत नाही तोपर्यंत त्यांची जी बिलीफ असते की मला हात लावलं म्हणजे सेक्स पाहिजे, हे चेंज करणं खूप कठीण असतं. त्यामुळे बरेच वेळा जेव्हा सेक्स थेरपीसाठी कपल्स येतात, त्या सेक्स थेरपीची सुरुवातच नॉन सेक्शुअल टचिंगनी सुरू होते, की तुम्ही एन्जॉयमेंट आणि प्लेजर घेऊ शकता नॉन सेक्शुअल टचिंगनी. तर हे जे फाउंडेशन आहे हे कुठल्याही आजाराचे, वेदर इरेक्टाईल डिस्फंक्शन आहे, मेनोपॉझल सेक्शुअल डिस्फंक्शन आहे, त्या रिलेशनशिप रिबिल्डिंगमध्ये जो एक फाउंडेशनल स्टेप आहे तो नॉन सेक्शुअल टचिंग आहे. हा खूपच महत्त्वाचा मुद्दा आहे की स्पर्शाचं महत्त्व खूप आहे नात्यामध्ये. त्याच्यामुळे जरी कुठली लैंगिक व्याधी असेल, तुम्हाला काही आजार असेल, त्याच्यावर उपचार जरी सुरू असतील तरी पूर्ण सेक्स हद्दपार करू नका. म्हणजे सेक्स हद्दपार करू नका म्हणजे इंटिमसी आणि बाकी कडलिंग या गोष्टी ज्या आहेत त्या हद्दपार करू नका तुम्ही नात्यामधनं. पर्टिक्युलरली आपल्यासारख्या सोसायटीमध्ये कसं आहे की पब्लिकमध्ये इवन नवरा बायको सुद्धा एकमेकाला हात लावू शकत नाहीत. हो. फगेट दुसरं कोणी. आपल्या सोसायटीमध्ये जेव्हा सेक्स नाही म्हणतात तेव्हा हातच लावायचा नाही. म्हणजे ऑलरेडी तो बिलीफ आहे की अंगाला हात लावणं म्हणजे सेक्स पाहिजे. ही जी फिजिकल नीड आहे पूर्वीच्या काळी मे बी जेव्हा फक्त स्त्रिया स्त्रियांबरोबर असायच्या, पुरुष पुरुषांमध्ये असायचे, तर पुरुष कसे आखाड्यामध्ये जायचे, मग त्यांना कोणीतरी मसाज करायचं, मग स्त्रिया कशा एकत्र कोणीतरी केस विंचरते, हे करते, तेल लावते, आंघोळ घालते, अशातनं कदाचित ते टच फुलफिल होत असेल. पण आजच्या काळामध्ये आपण न्यूक्लिअर फॅमिलीजमध्ये आहोत, आपण जॉईंट फॅमिलीजमध्ये नाही आहोत. अशी कुठलीच कम्युनिटी नेहमी बायकांच्या कम्युनिटीमध्ये जाऊन बसून एकत्र आंघोळ करेल, नाही ना अशक्य. सो अल्टिमेटली जे इसेन्शियल फिजिकल नीड आहे आपली टचची, ते नवरा बायकोच एकमेकांना फुलफिल करणार. बरोबर. म्हणून तिथे हे नॉन सेक्शुअल टचिंग आणि कॅरेसिंग, कडलिंग, होल्डिंग, हे किसिंग हे महत्वाचं ठरतं. मॅडम, 2 प्रकारची रिलेशनशिप्स आपल्याला समाजात दिसतात. एक की ते बोरिंग वाटतं, म्हणजे ते दोघे एकमेकांना खूप जाम कंटाळलेले आहेत, वैतागलेले आहेत, त्यामुळे त्यांच्यातलं सेक्शुअल रिलेशनशिप कसं असेल नाही गेस करता येऊ शकत. दुसरीकडे अशी कपल्स असतात की वय वाढलेलं असतं पण तरी खूप छान बॉन्डिंग असतं, इंटिमसी आहे असं वाटतं त्यांच्याकडे. तर हे कसं जमतं? म्हणजे बोरिंग जे काही रिलेशन आहे ते स्पाइसअप करता येतं बरं? स्पाइसअप करणं हे ॲक्च्युली इंडिव्हिज्युअलची जबाबदारी असते. म्हणजे ॲक्च्युली आपण हे एका सायंटिफिक मुद्द्यानं बघूया. स्टर्नबर्ग म्हणून एक प्रोफेसर आहेत. त्यांनी एक रिसर्च केलेला कपल्स रिलेशनशिपवरती. त्या ट्रायंगलमध्ये एक लाईन आहे त्याला आपण कंपॅनियनेट लव्ह म्हणतो. मग एक लाईन आहे त्याला पॅशनेट लव्ह म्हणतो आणि तिसरी जी आहे त्याला रोमॅन्टिक लव्ह म्हणतो. ज्या कपल्समध्ये तिन्ही गोष्टी असतात त्या ॲक्च्युली खूप सॅटिस्फाईड असतात. कारण की ते कुठलीही गोष्ट ट्रिगर करू शकतात रिलेशनशिपमध्ये. त्यातूनही जसं कपल रिलेशनशिप मॅच्युअर होतं, सगळ्यात जास्त टिकणारं रिलेशनशिप कुठलं? तर ते कंपॅनियनेट लव्हवालं जे असतं ते. कंपॅनियनेट लव्ह म्हणजे तुम्ही एकमेकांचे लिटरली साथीदार असता. बरं. त्याच्यामध्ये तुम्ही पॅशन कसं ट्रिगर करता, रोमॅन्स कसं ट्रिगर करता, तो फक्त हाऊचा प्रश्न झाला. पण ॲक्च्युली तुमचं गोल कंपॅनियनशिप असावा. एकमेकांना आम्ही सोबत देतो, एकमेकांची साथ देतो, आम्ही एकमेकांना सपोर्ट करतो, आम्ही एकमेकांचे विचार समजून घेतो, आम्ही जुळवून घेतो. ह्याचा अर्थ काय की एव्हरीथिंग हॅपीली एव्हर आफ्टर असं नसतं. जसं आपल्याला आपण इंडियामध्ये तसे फॉर्च्युनेट आहोत की अरेंज मॅरेजमध्ये कधीच कोणी सांगत नाही की सगळं सुरळीत घडणार आहे. आशीर्वाद असतो, पण कोणी सांगत नाही की सगळं छान असणार आहे. सांगतं हो चॅलेंजेस असणार आहेत, ॲज ऑपोज टू हॉलिवूड फिल्म्स. हॅपीली एव्हर आफ्टर म्हणजे लग्न झालं की सगळं ॲक्च्युली तेव्हा तिथे सगळी प्रॉब्लेम सुरू होतो. की जो हनीमून पिरियड संपला, एकमेकांचं सगळं बेस्ट बिहेवियर संपलं की मग सगळं क्रॅश होतं. का? कारण की ते कंपॅनियनेट लव्हवरती फोकस केलेलं नसतं. तर जे कपल्स आधी बेस्ट फ्रेंड्स असतात आणि मग लग्न करतात, कधी-कधी तेही सफर करतात. कारण काय ते पॅशनवरती किंवा रोमॅन्सवरती जगलेले असतात. ते ॲक्च्युअल कंपॅनियनशिप त्यांनी बिल्ड नसते केली.
खूप खूप महत्वाचा मुद्दा आहे मॅडम. हां, तर तिची कंपॅनियनशिप जी आहे, ती ती बाय चॉईस घडत असते. ती ऑटोमॅटिक नसते. ते आपल्याला रोज ठरवावं लागतं, की हा व्यक्ती किंवा ही व्यक्ती ही माझी कंपॅनियन आहे. मी हिला काय झालं तरी सपोर्ट करणार आहे किंवा आम्ही 100% या रिलेशनशिपमध्ये आहोत. आणि दरवेळेला आपला जो कंपॅनियन असतो, आपण त्याला आपलं बेस्ट व्हर्जन देत असतो. वर्स्ट व्हर्जन नसतो देत. वा. युजुअली कसं रिलेशनशिपमध्ये जो तोच-तोचपणा का येतो? कारण का आपण बेस्ट बिहेवियर बाहेरच्यांसाठी ठेवतो आणि वर्स्ट बिहेवियर घरच्यांसाठी ठेवतो. मग घरी येऊन काय नाही, त्यांचा मूड काय सांभाळायचा, टन-टन, टन-टन, याम-याम. मग असं का? ही जी तफावत आहे, ही मिटवली तरच ते रिलेशनशिप सुधारू शकतं. तर जेव्हा आपल्याला आपल्या रिलेशनशिपमध्ये पॅशन परत आणायचं असते किंवा रोमॅन्स आणायचं असते, त्याच्यामध्ये कंपॅनियनशिपमध्ये इन्व्हेस्ट करणं खूप महत्त्वाचं ठरतं. जेव्हा आपण कंपॅनियनशिपमध्ये इन्व्हेस्ट करतो, तेव्हा आपण आपल्या कंपॅनियनला कधी वाईट वागवत नाही. आपण कधी गिल्ट, ब्लेम, शेम या गोष्टी यूज करत नाहीत त्यांच्यावरती मॅनिप्युलेट करायला किंवा त्यांना खाली पाडायला किंवा त्याला वाईट वाटलं तर मी किती ग्रेट आहे असं समजून घ्यायला. आपल्या बेस्ट फ्रेंडशी आपण कसं वागू किंवा आपल्या कंपॅनियनशी आपण कसं वागू, त्याला नेहमी अपलिफ्ट करू. त्याच्या बेस्ट इंटरेस्टमध्ये जेव्हा आपण ॲक्शन करतो, तेव्हा त्याचा जो कॉन्फिडन्स असतो, की हे माझं हा व्यक्ती माझं कधीच वाईट करू शकत नाही. तेव्हा तुम्ही पॅशन आणि रोमॅन्स त्या रिलेशनशिपमध्ये इंजेक्ट करणं सोपं ठरतंय. तुम्ही आर्टिफिशियली जर पॅशन आणि रोमॅन्स इंजेक्ट केलं आणि तुमच्यामध्ये कंपॅनियनशिप नसली, तर ते फ्लॅट पडतं. बरं. मग ते लगेच व्यक्ती ओळखतो, की अच्छा म्हणजे आता काय पाहिजे? हं. काय पाहिजे? हं. सो खोटा रोमॅन्स, खोटं पॅशन जनरेट करणं खूप कठीण असतं. ते सस्टेन करणं खूप कठीण असतं. सो रिलेशनशिप जिथे बोरियत सुरू झाली असते, तिथे त्यांनी सुरुवात कुठे करावी कपल्सनी? तर मला तुझ्याशी बेस्ट फ्रेंडशिप करायची आहे, हे डिसिजन महत्वाचं. बरं. मी तुझ्याबरोबर इतकी वर्ष काढली, आता आपण बोर झालो, आता मुलं गेली, आई-वडील पण आपण केअर झालो. पण मला ही फ्रेंडशिप परत रिवाईव्ह करायची आहे. मी तुझं बेस्ट फ्रेंड कसं असू शकतो. मला काय करायला हवं, माझ्यामध्ये काय चेंजेस घडवायला पाहिजे, ज्याच्यामुळे मी ही फ्रेंडशिप फुलफिल करेन. आणि हे एकतर्फी नसावं. खरंय. दोन्हीकडनं ती फ्रेंडशिप. एक पर्सन फ्रेंड नाही होऊ शकत. कंपॅनियन नाही होऊ शकत. पण असा मोकळा संवाद कपल्सनी करता येतो. साधला पाहिजे. येतो आणि त्याच्याकरता ॲक्चुअली आपल्याला बिझनेस आणि निगोसिएशन मधली पुस्तकं खूप उपयोगी पडतात. फॉर एक्झाम्पल नेव्हर स्प्लिट द डिफरन्स क्रिस वॉसचं पुस्तक आहे. व्हेन आय से नो आय फील गिल्टी पुस्तक आहे. कितीतरी पुस्तकं अशी आहेत जी बिझनेस आणि ह्याच्यामध्ये, कारण की बिझनेस यू हॅव टू बी ऑन युअर बेस्ट बिहेवियर. खरंय. तुमचा कस्टमर जेव्हा तुम्ही इनसिन्सिअर असता, तुम्ही खोटे असता, तुमचा कस्टमर लगेच ओळखतो. तो तुमच्याकडे परत येणारच नाही. मग जर तुम्ही तुमच्या इंडिव्हिज्युअल पर्सनल रिलेशनशिपला तसं जर ट्रीट केलं, की तुम्ही सिन्सिअर आहात, जेन्युइन आहात, तुम्ही तुमच्या ह्या फ्रेंडशिपच्या बिझनेसला प्रायोरिटी देताय, हे त्या पर्सनला कळलं, तर मग ती कंपॅनियन लव्ह व्हायची सुरुवात होते. मग त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही पॅशन इंजेक्ट करता, तुम्ही रोमॅन्स इंजेक्ट करता, तुम्ही नॉन सेक्शुअल टचिंग इन्क्लूड करता, तुम्ही गिफ्ट गिव्हिंग, म्हणजे आपण लव्ह लँग्वेजेसबद्दल पण बोललो होतो. म्हणजे लव्ह लँग्वेजेसचं जे मिरर इमेज आहे ते नीड्स आहेत. सो फॉर एक्झाम्पल कोणाची नीड आहे अप्रिसिएशनची, तुम्ही ते गिफ्ट देऊन अप्रिशिएट करताय का? तर मग ते अप्रिशिएट फील करतात का तुम्ही गिफ्ट दिलं तर? मग त्याची जी नीड आहे ती कशी फुलफिल होते? किंवा चांगले शब्द बोलणं, एकमेकांना अप्रिशिएट करून लिफ्ट अप करणं, हे जे लव्ह लँग्वेजेस आहे ह्याचं इन्व्हेस्टमेंट करणं, त्याच्याबद्दल थोडंसं शिकणं, की आपल्या पार्टनरला कसं वाटतं. मला आवडतं खूप काय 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 करून दिलं, पण त्यांना ॲक्च्युली वाटतं का तसंच? सो ह्या गोष्टी जेव्हा आपण हायलाईट करतो आणि त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतो, ब्रेक घेणं, तर खूप लोकं म्हणतात डेट नाईट ठेवायला पाहिजे, रिलेशनशिप गार्डनिंग केलं पाहिजे. त्याच्या मागचं इंटेन्शन काय हे क्लिअर असल्याखेरीज ते टेक्निक्स काम नाही करत, ट्रिक्स काम नाही करत. इंटेन्शन आणि डिसिजन हे खूप महत्त्वाचं आहे कुठल्याही रिलेशनशिपमध्ये. तर तुम्हाला जेन्युइनली ती रिलेशनशिप रिइस्टॅब्लिश करायची आहे, फुलवायची आहे, हे त्या दुसऱ्या पर्सनला कसं पटवायचं किंवा कसं हेल्प करायचं अंडरस्टँड करायला, हे त्यालाच विचारायला पाहिजे ना. खरंय. कधी-कधी असं होतं, की आपण जेव्हा असं करायला लागतो, तेव्हा आपल्याला लक्षात येतं, की हे रिलेशनशिप आपल्यासाठी नाहीये. ते पण ठीक आहे ना. कॉन्शियसली अनकपल होणं, कॉन्शियसली न राग घेता, न हेट्रेड घेता, न वाईट वागता, जर एक कपल डिसिजन घेऊ शकत असले, की आपले आता मार्ग वेगळे आहेत. आम्ही सेपरेट होऊ इच्छितो.
तर तेही परमिशन एकमेकांना देता आलं पाहिजे. तो फ्रीडम देता आला पाहिजे. म्हणजे दोन्ही प्रकारे ते दोन्ही रिलेशन इझी झाल्या पाहिजेत. कारण काय सगळ्यात जास्त काय हवं असतं, आपण वय वाढले की आपल्याला पीस ऑफ माइंड हवं असतं, आपल्याला ट्रँक्विलिटी हवी असते, आपल्याला एक व्यक्ती सोबत हवा असतो, जो ज्याच्याबरोबर आपण काहीतरी संवाद घालू शकतो, आपण काहीतरी गोष्टी एन्जॉय करू शकतो. एक मे बी एक सनसेट आहे, त्याला बघून अप्रिशिएट करता येतं. त्याच्यामध्ये काहीतरी सेमनेस आपण आयडेंटिफाय करू शकतो आणि मग त्याच्यामध्ये रोमॅन्स, पॅशन, सेक्स येत असतं. जर बेसिक मुद्द्यांवरतीच सारखी भांडणं होत असली कुठल्या गोष्टी, इधर ते बिलीफ सॉर्ट आउट करायला पाहिजे किंवा पीसफुली सेपरेट व्हायला पाहिजे. त्याला ताणून धरण्यात आपलं लाईफही मिझरेबल करायचं आणि दुसऱ्याचंही लाईफ मिझरेबल करण्यामध्ये काही नाही. रिव्हेंज आणि पनिशमेंट दे डोंट वर्क. आपण जसे म्हातारे होतो, स्ट्रेस म्हणतात ना, सगळ्यात वर्स्ट कॉज आहे इन्फ्लेमेजिंगचं. स्ट्रेस इज ॲक्च्युअली वर्स दॅन युअर डाएट, लॅक ऑफ एक्सरसाइज. स्ट्रेस इज वर्स्ट. तर रिलेशन स्ट्रेस, मनी स्ट्रेस, ह्या 2 गोष्टी सगळ्यात मोठे स्ट्रेसेस आहेत आणि त्यातून मनी स्ट्रेस सगळ्यात मोठा स्ट्रेस आहे जो रिलेशनशिप्सला डिस्टर्ब करतो. तर 40s-50s मध्ये तुम्ही तुमचे फायनान्सेस नसले सॉर्ट आउट केले तर तुमचं रिलेशनशिप फॉर शुअर रफ रोडवर आहे. आणि खूप स्ट्रेसमध्ये जगणारे, रिलेशनशिपमध्ये राहून हार्ट अटॅक होणारे लोक खूप आहेत. सो आपल्याला हा मुद्दा खूप महत्वाचा आहे की नुसतं सेक्सकडे सेक्स म्हणून न बघता बाकीचे आपल्या लाईफचे जे भाग आहेत त्याला आपण हँडल करणं पण तितकंच गरजेचं आहे. की डोंट जस्ट गो रोमॅन्सिंग अँड पॅशन आणि डेट नाईट बुक केली, तुमचे फायनान्सेस पण सॉर्ट आउट करा ना. हाय टाइम Sort out your finances. If you've got a kid who is misbehaving, who is treating you badly, sort that out. Put some boundaries. असं पण असतं ना, तुमच्याकडे काही असे कपल्स पण येतात की त्यांचे तो नवरा फेडअप झालेला असतो की बायकोचे रिलेटिव्हच थांबत नाहीत, त्यांना सगळंच मला करायला लागतं, सांभाळावं लागतं. त्याच्यामध्ये जे अनएक्सप्रेस्ड एक्सपेक्टेशन्स असतात, त्याचे जे रिझेंटमेंट असतं ते खूप मोठं असतं. ते बर्डन असतं. ते बर्डन घेऊन जगण्यात काय अर्थ नसतो. तुम्ही इधर बाउंड्री टाका आणि सरळ नाही म्हणा किंवा हो म्हणा आणि मग हसत खेळत करा. रिझेंटमेंट ठेवून जगलं तर तुम्ही पॅशन नाही, रोमॅन्स आणू नाही शकत रिलेशनशिपमध्ये. कारण की ते कॉन्स्टंटली बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला खात राहतं. हा आहे का ना. आणि मग जसं आपण एज रिलेटेड प्रॉब्लेम्सचा कायम टांगती तलवार असतेच की तू माझ्या आधी मेलास तर मी तुझ्या आधी मेले तर काय करायचं. तर तो इश्यू तुम्ही सॉर्ट आउटच करा ना. तुमचं ऑन माय डेथ बेड मी काय काय करायला पाहिजे लिस्ट बनवून ठेवा. तुमचे इन्शुरन्स, फोन नंबर्स, कोणाला इन्फॉर्म करायचं. आता मी म्हणजे स्टोरी सांगायची म्हणून एक फ्रेंड आहेत, तिचा नवरा वारला कोविडने. तो वारल्यानंतर लक्षात आलं की त्यांनी सगळे त्याचे बँक अकाउंट, घर-बीर आईच्या नावावरती केले होते. ते बायकोला, पोरांना काहीही नाही सिक्युरिटी म्हणून रेस्ट ऑफ लाईफसाठी. काही नाही. सो ही जी ट्रान्सपरन्सी तुमच्या रिलेशनशिपमध्ये नसली आणि तुम्ही कोणाला फूल करताय, तर फूलिंग युअर पार्टनर डझंट वर्क. तुम्ही कधीच रोमॅन्स आणि पॅशन आणू शकत नाही अशा रिलेशनशिपमध्ये जेव्हा तुमचा पार्टनर तुम्हाला ट्रस्ट करू शकत नाही की यू हॅव द बॅक. मग किती तुम्ही म्हातारे झालात तरी तुमचे विशेष तरी क्लिअर पाहिजेत ना. असे पण आजही माझ्याकडे रिसेंटली की नाही हो, त्या नवऱ्याचं बायपास झालेलं, डायबिटीस आहे, बरंच काय काय झालेलं, पण सांगितलंच नाही बाबा मी मेल्यावरती काय करायचं, की मी मरायला टेकलो तर माझं काय करायचं. आम्ही तर बोलणंच नाही झालं. सो दिस इज रॉंग. बिकॉज त्या रिलेशनशिपमध्ये त्या पार्टनरला इतर रिलेटेड इतका स्ट्रेस होत असतो. सो आपलं रिलेशनशिप फुलवणं, सेक्शुअल इंटिमसी वाढवणं, त्याच्यामध्ये जी मागे सेफ्टी आणि सिक्युरिटीचं जे फाउंडेशन असतं ते खूप महत्त्वाचं असतं. ते जर आणलं तर तुम्ही बाकीचं सगळं खूप फुलवू शकता. तर मला वाटतं की आपल्या श्रोत्यांनी जे ऐकणारे आहेत किंवा पेट्रन्सनी जर हे मनावरती घेतलं तर कुठल्याही स्टेजला, कुठल्याही एजला आपण आपलं सेक्शुअल लाईफ रिज्युव्हेनेट करू शकतो, रिवाईव्ह करू शकतो, पॅशनेट करू शकतो, हायली एंगेजिंग कंपॅनियन करू शकतो. त्याच्यामध्ये रोमॅन्स पण परत आणता येतो आणि खरंच एक फुलफिलिंग आणि हॅपी लाईफ आपण जगू शकतो. मॅडम आत्तापर्यंत आपण कमिटेड रिलेशनशिप्सबद्दल बोलतोय, म्हणजे मोस्टली लग्न झालेलं कपल आहे तर. पण सेकंड इनिंग्स जेव्हा आपण म्हणतो आफ्टर 40s-50s डिव्होर्सचं प्रमाण पण आज आपल्या सोसायटीजमध्ये एकूणच खूप वाढतं आहे. म्हणजे एका रिपोर्टनुसार महाराष्ट्रात सगळ्यात जास्त डिव्होर्स होतात, म्हणजे 18.7 असं पर्सेंटेज आहे त्या न्यूजमध्ये.
तर मग डिव्होर्स नंतरचं सेक्स लाईफ म्हणजे नवीन जर सुरुवात करायची म्हणली, तर त्याच्याबद्दलही बरेचसे काय म्हणू आपण, की पूर्वग्रह असतात मनात, बायसेस असतात. त्याच्यावर मात करणं शक्य आहे का? आणि त्याकडे कसं बघितलं पाहिजे? ॲक्चुअली ह्याचं एक्झाम्पल आपल्याला अं, आपण जर वेस्टर्न कंट्रीजकडे बघितलं, तर त्या खूप आपल्याला स्टॅटिस्टिक्स आहे त्यांच्याकडे 50% डिव्होर्स रेट आहे वगैरे. पण तसं त्याचं फ्लिप साईड हे पण आहे, की त्यांच्याकडे तितकंच रिमॅरेज रेट पण आहे ना. हं, रिलेशनशिप ओपननेस असणं, मल्टिपल रिलेशनशिप्स एन्जॉय करणं, एक्सप्लोअर करणं, हा ओपननेस पण आहे तिथनं. त्याच्यापासून तो डिव्होर्स रेट जनरेट झालाय. ह्याचा अर्थ काय आहे, की वर्ल्ड वॉर्स जेव्हा झाले, वर्ल्ड वॉर 1 आणि 2 त्यावेळेला जेव्हा खूप पुरुष मारले गेले, बायका उरल्या होत्या. सो बायकांनी रिलेशनशिप्समध्ये फोरफ्रंट घेतलं होतं. स्टेप फॉरवर्ड केलं होतं आणि रिलेशनशिप्स जनरेट करायला किंवा रिमॅरेज, डिव्होर्स इनिशिएशन अशा गोष्टी त्यांनी सुरू केल्या होत्या. आपल्या देशामध्ये त्या प्रमाणात पुरुष म्हणजे त्या पुरुषांची त्या प्रमाणात डेथ नाही झाली, जितकं वेस्टमध्ये झालेली आहे. पण आपल्याकडे रिमॅरेज, डिव्होर्स हा प्रकार उशिरा आला. इव्हन आज सुद्धा त्याच्याकडे खूप फेवरेबली बघितलं जात नाही. हं. जितक्या इझिली वेस्टमध्ये बघितलं जातं, तितकं अजून आपल्याकडे ओपननेस नाही आहे. अजूनही डिव्होर्सीला किंवा जी विडो परत लग्न करायचा विचार करते, तिच्याकडे असं थोडंसं करूनच बघितलं जातं, की काय करतं. म्हणजे जाणू काय इंटिमेसी जिला हवी आहे किंवा सेक्स जिला हवं आहे, ती काहीतरी वाईट करते किंवा चुकीचं करते किंवा घाणेरडी आहे. हं. सेक्स घाणेरडं आहे. म्हणून ज्या व्यक्तीला सेक्स हवं आहे, ती पण घाणेरडी आहे. असं कुठेतरी कन्क्लुजन केलं जातं. आजच्या काळामध्ये आपल्या देशामध्ये डिव्होर्स आणि रिमॅरेज या सगळ्या गोष्टी कॅचअप करतात अर्बन एरियाजमध्ये. रुरल एरियाजमध्ये अजूनही प्रॉब्लेम आहे, जिथे स्त्रियांना फायनान्शियल फ्रीडम नाही आहे, लिटरसी नाही आहे, ज्यांना इंडिपेंडन्स नाही आहे, ते डिव्होर्स घेऊ शकत नाहीत. ते त्यांच्या पार्टनरवरती डिपेंडंट असतात. कितीही व्हायलंट असू दे, कितीही मल्टिपल सेक्शुअल पार्टनर्स त्या पर्सनला असू दे, तरीसुद्धा ती त्या रिलेशनशिपमधनं किंवा त्या सोसायटीच्या गुरफट्यातनं बाहेर नाही पडू शकत. आपण ज्या व्यक्तीबद्दल बोलतोय ती अर्बनाइज्ड वुमन आहे. तिच्याकडे एज्युकेशन आहे, तिच्याकडे फायनान्शियल बॅकअप आहे, तिच्याकडे फ्रीडम आहे एकटं राहायचं. तेव्हाच ती असा स्टेप घेऊ शकते. भलेही ती मुलांना घेऊन पण बाहेर पडत असेल तर. तर ह्याचे काही कॉन्सिक्वेन्सेस असे असतात, की ती एक ईझी टार्गेट होते, सॉफ्ट टार्गेट होते. फॉर पीपल जे तिला यूज करू शकतात. फॉर एक्झाम्पल मी मगाशी एक एक्झाम्पल सांगत होती, की जे लोकं मॅनिप्युलेट करायला बघतात, की खूप ऐकून घेतात आणि ती सगळं तिचं डायव्हर्ज करत असते, सगळे सिक्रेट्स. हं. कुणीतरी ऐकते म्हणून. तर प्रत्यक्षात तो व्यक्ती नेहमीच सपोर्टिव्ह असतो असं नाही. तो तिची पर्सनल इन्फॉर्मेशन तिच्या अगेन्स्ट पण यूज करू शकतो. ह्याचं तिला भान नसतं, कारण की ती बरेच वर्ष एक शेल्टर्ड लाईफ जगलेली असते. मग त्याच्यातनं बाहेर पडते. पुरुषांसाठी रिमॅरेज पूर्वी काळापासून नॉर्मल ठरलेलं आहे, कारण की बायका मरायच्या ना चाइल्ड बर्थमध्ये. पूर्वी एक चाइल्ड मॅरेजेस व्हायच्या. बायकांचं मॉर्टॅलिटी रेट चाइल्ड बर्थमध्ये 30% 40% इतकं हाय होतं ब्लड लॉसमुळे किंवा आता मॉडर्न मेडिसिनमुळे ब्लड बँक्स आले, सर्जरी आली, ॲनेस्थेसिया आली, अँटिबायोटिक्स आल्यामुळे बायका जगतात. हं. डिलिव्हरीच्या कॉम्प्लिकेशन्सपासून म्हणून ते जगतात. पूर्वीच्या काळी तसं नसायचं. त्यामुळे पुरुषांनी रिमॅरेज करणं खूप कॉमन असायचं, की आता मूल झालंय, मुलाला सांभाळायला कोणीतरी पाहिजे. हा कॉन्टेक्स्टच कधी डिस्कस केला नव्हता, की त्यांच्या पुरुषाचे सेक्शुअल नीड्स जशा फुलफिल केल्या पाहिजेत, तशा त्या स्त्रीचे सेक्शुअल नीड्स असतील. हं. खरंय. पुरुषांचे सेक्शुअल नीड्स लाईफ एंडपर्यंत असतात. स्त्रियांच्या नसतात. एकदा मुलं-बाळी झाली, की तुला काही सेक्सची गरज नाहीये. आजही माझ्याकडे कपल्स येतात, ज्यांना गायनेकॉलॉजिकल काहीतरी प्रॉब्लेम असतो. मग त्यांना जर सेक्सच्याबद्दल नाही, नाही, नाही. आमच्यामध्ये तसलं काय आम्ही करत नाही. आमच्या गुरूंनी सांगितलंय, हे काय करायचं नाही. आता बास झालं. 40शी ओलांडली, की सेक्सची काही गरज नसते. पोरं-बाळं तर काय करायची नसतात. मग ह्याची काय गरज आहे? हो. असा अजूनही दृष्टिकोन आहे कपल. हो, हो. खूप कॉमन आहे. आणि मी तर म्हणेन, की ॲज अ सेक्सॉलॉजिस्ट, गायनेकॉलॉजिस्ट माझ्याकडे येणारे जे पेशंट्स आहेत, ते टिप ऑफ द आइसबर्ग आहेत. म्हणजे एक मोठा पॉप्युलेशन आहे, जो कधीच डॉक्टरांकडे जात नाही विचारायला किंवा विचार करायला. बरोबर. एकूणच स्त्रिया डॉक्टरांकडे जात नाहीत, जोपर्यंत त्यांना प्रॉब्लेम होत नाही. एकदा मुलं झाली, की आय थिंक 80-90% स्त्रिया डॉक्टरांकडे जातच नाहीत. प्रॉब्लेम झाला तरच जातात. हं. प्रॉब्लेम म्हणजे काय? खूप बदाबद ब्लीडिंग झालं. थोडंसं ब्लीडिंग झालं तरीसुद्धा नाही जात.
बदाबद ब्लिडिंग, अरे अचानक ब्लिडिंग झालं, समजलं नाही, भीती वाटली म्हणून मी आले. सो आता नवीन हा जो एज आहे, एरा आहे मेनोपॉजचा, रजोनिवृत्तीचा, त्याच्यानंतर जे पेशंट्स मी बघते अर्बन एरियाजमध्ये, रुरल एरियाजमध्ये, अर्बन एरियाजमध्ये आणि काही देशांमध्ये जिथे परमिसिव्हनेस जास्त आहे, त्या स्त्रियांमध्ये कॉम्प्लिकेशन्स जे मला बघायला मिळतात, एवढंच नाही की सेक्शुअल रिलेशनशिप्स पाहिजेत किंवा त्यांना हार्ट ब्रेकचे इश्यू जास्त होतो किंवा ते फायनान्शियली अपसेट होतात, त्यांच्यामध्ये सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन्सचं प्रमाण वाढलेलं असतंय, अनवॉन्टेड प्रेग्नन्सीजचं प्रमाण असतंय, ते अबॉर्शन जास्त प्रमाणात वाढायला लागलंय. कारण की त्यांना लक्षातच येत नाही की या वयात सुद्धा जर त्यांना पाळी येत असली तर त्यांना ते प्रेग्नंट राहू शकतात. प्लस त्यांना काय पूर्वी ऑपरेशन केलेलं असलं, स्टेरिलायझेशन केलं असलं किंवा त्यांनी स्पेसिफिकली काही मेजर घेतलेलं असलं प्रेग्नंट न होण्यासाठी, किंवा ज्या पुरुषाबरोबर ते सेक्स करतात त्याची वॅसेक्टमी झाली आहे किंवा दुसरं काही कॉन्डम यूज करतायत एक्सेट्रा. रिस्क प्रेग्नन्सी आणि प्रेग्नन्सी रिलेटेड कॉम्प्लिकेशन्सची जास्त असते आफ्टर द एज ऑफ 40, 45, 50 सुद्धा. ह्या गोष्टी वापरायची सुद्धा रिस्क वाढते. फॉर एक्झाम्पल पिल आहे किंवा इतर गोष्टी, त्याचे इंडिव्हिज्युअल रिस्क असतात जे डॉक्टरांकडनं त्यांना भेटून सॉर्ट आउट करायचे असतात. बहुतेक लोक पोचतच नाहीत डॉक्टरांकडे. इन्फेक्शन्सचं जेव्हा प्रमाण वाढतं, म्हणजे वॉट व्हायरस इन्फेक्शन आहे, हर्पीज आहे, गोनोरिया आहे, क्लॅमिडिया आहे, ह्या इन्फेक्शन्समुळे जेव्हा बायकांना त्रास व्हायला लागतो तेव्हा मग ते डॉक्टरांकडे पोचतात. आणि हे जे प्रमाण आहे हे आता ग्लोबली वाढतंय, फक्त इंडियामध्ये नाही तर ग्लोबली वाढतंय. ते बोलताय त्याच्यावरून हेच दिसतंय की अजूनही वाढत्या वयात, म्हणजे 40 नंतर 50 नंतर रिलेशनशिप ठेवणं, सेक्शुअली ऍक्टिव्ह असणं, याच्याकडे एक टॅबू म्हणूनच बघितला जातो अजूनही आपल्या समाजात. त्यामुळे हे लपून छपून सगळं करून यातनं सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीजेस, इन्फेक्शन्स, लपून छपून किंवा ओपनली जरी केलेलं असलं तरी जे प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजेत ते लक्षात नाही येत. राईट. कारण काय, डॉक्टर्समध्ये सुद्धा नाही आहे ना ती ओपननेस गाईड करायला. सपोज कोणी लेडी आली आणि मी तिला म्हणले की असं असं आहे, तू नवीन रिलेशनशिपमध्ये, तुला त्या व्यक्तीबद्दल काय माहिती आहे का? नाही बाबा, खूप छान रिलेशनशिप आहे, मला लग्न करायचं आहे, असं तसं. मग कळते की त्यांनी मध्ये त्याचा डिवोर्स होऊन 5 वर्ष झाले, त्याच्यानंतर त्याचे 6 बायकांबरोबर रिलेशनशिप्स होते. मग हिला झालं गोनोरिया, हिला झालं क्लॅमिडिया. सो सेक्स, डिझायर, इंटिमसी, अराउझल ह्या गोष्टी चुकीच्या नाही आहेत. आपली स्वतःची काळजी घेणं, त्याच्याबद्दल अवेअर राहणं आणि इन्फॉर्मेशन गोळा करणं हे महत्त्वाचं आहे. आणि इथं ॲक्च्युली बरेचसे डॉक्टर्स कमी पडतात. कारण की ते ओपनली त्या व्यक्तीला गाईड करायलाच तिथे कमी पडतात, की ही 40-40च्या व्यक्तीने तिला कशाला सेक्स लाईफच्या बद्दल विचारायचं. कन्सिडरच करत नाहीत की कदाचित हे सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन असू शकेल. एक पेशंट आली होती माझ्याकडे, खूप सिव्हिअर युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन घेऊन. लघवी खूप त्रास होतोय, मध्ये तिला लिकिंग सुरू झालं, हे झालं. मग तिला विचारलं की काय झालं? मग हळू ग्रॅज्युअली रॅपो बिल्ड केल्यानंतर सेक्स लाईफ कसं आहे? नाही ठीक आहे, खूप दुखतं पण सेक्सच्या वेळेला. मग म्हटलं मग तुमचे अफेअर्स वगैरे आहेत का? हो, माझं पण होतं एका अफेअर, ऑफिसमधल्या एका मुलाशी, आणि त्यांचं पण अफेअर होतं. त्यांनी ॲक्च्युली आधी अफेअर केलं 2 मुलीची, म्हणून मी एक अफेअर रिबाउंड म्हणून, म्हणजे रिव्हेंज म्हणून केलं. होतं ना, इट्स व्हेरी कॉमन, इट्स नॉर्मल. कुठल्या नॉव्हेलमध्ये पण असतं, आपल्या टीव्ही सिरियल्समध्ये पण होतात. सो इट्स नॉर्मल, इट्स नॉट ॲबनॉर्मल. म्हटलं अच्छा बरोबर. पण मग काही टेस्ट वगैरे केले का? हो केले होते, आणि ते काही टेस्ट म्हणजे बॉर्डरलाईन आले असे. म्हणलं मग कोणी ट्रीट केलं का? नाही. हे पण लक्षात घेणं महत्त्वाचं असतं की डॉक्टरांना हे पण समजावून सांगता आलं पाहिजे. नुसतं टेस्ट घेऊन उपयोग नाहीये. तुम्ही आज ऑनलाईन टाटा 1mg थायरोकेअरमध्ये जाऊन टेस्ट ऑर्डर करू शकतात, पण ती टेस्ट इंटरप्रेट करायला आधी तुमची कोणीतरी एक्झामिन करून हिस्ट्री घ्यायला पाहिजे ना. कारण की टेस्ट काय 100% ॲक्युरेट नसतात, ते 67-70%च ॲक्युरेट असतात. सपोज मी कुठल्या पेशंटला एक्झामिन केलं आणि तिला ऑब्व्हियसली मला कळतं इन्फेक्शन आणि टेस्ट निगेटिव्ह आली, तर मी तिला ट्रीट करायचं नाही का? नाही. आपल्या गव्हर्नमेंटनी सुद्धा काही गाईडलाईन्स दिलेले आहेत की इन इंडिया वुमन, एका स्त्रीला जेव्हा वजायनल डिस्चार्ज अशा पद्धतीचा असतो, त्याला सिंड्रोमिक मॅनेजमेंट म्हणून एक त्यांनी गाईडलाईन्स आणि प्रोटोकॉल्स दिलेत की कसं तिला ट्रीट करायचं. त्याच्यासाठी वेगळ्या पॉझिटिव्ह टेस्ट आपण प्रिकॉशनसाठी करतो, कुठल्या आजारांसाठी जे क्युरेबल नाही आहेत, HIV, हेपॅटायटिस B, एक्सेट्रा. इतर जे ट्रीटेबल कंडिशन आपण आधी ट्रीट करतो.
हे जर ह्या बायकांना माहिती नसलं तर ते घाबरून बसलेले असतात ना. ते हिला जेव्हा युरिनरी ट्रॅक्ट तिचं कोणी सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन स्क्रीनिंग केलं नव्हतं. तिला तिच्या नवऱ्याला तिलाच अँटिबायोटिक्स देऊन सोडलं होतं. नवऱ्याला कोणी ट्रीट नव्हतं केलं. हम्म. त्याच्यामुळे सो हे समजावून सांगण्यामध्ये, हे ट्रीट करण्यामध्ये जो इग्नोरन्स लेवल आहे बेसिक, की कोणीतरी सगळे डॉक्टर जर आम्ही एकसारखे बोललो तर मग पेशंट कन्व्हिन्स तरी होतील. मी हजारांमधली एक डॉक्टर जर म्हणते की तुला असा प्रॉब्लेम असू शकतो, मी ट्रीट करते, ती ऐकणार नाहीये. हम्म. शी डझंट लिसन. डॉक्टर मूर्ख असं ठरले जातात. तुम्हाला काय कळतं? मी नाही घेणार. फार जास्त पॉवरची अँटिबायोटिक दिली. हो मॅडम, हे स्टँडर्ड डोस आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने लिहिलेला डोस आहे. हम्म. सो हा जो सोसायटल लेवलचा जो इग्नोरन्स आहे तो एज्युकेशननीच जातो, तो अवेअरनेसनीच जातो, तो अंडरस्टँडिंगनीच जातो, की हो आपल्याला आधी स्वतःला प्रोटेक्ट करणं गरजेचं असते. आपली जी सेक्शुअल हिस्ट्री, कोणाची सेक्शुअल हिस्ट्री त्यांच्या चेहऱ्यावरती लिहिलेली नसते. कुठल्याही एका सेक्शुअल कॉन्टॅक्टनी सुद्धा तुम्हाला मल्टिपल सेक्शुअल ट्रान्समिटेड इन्फेक्शन होऊ शकतात. त्याच्यासाठी स्क्रीनिंग गरजेचं असते, करेक्ट डॉक्टरांना भेटणं गरजेचं असते, त्यांनी दिलेली ट्रीटमेंट घेणं गरजेचं असते आणि तो फाउंडेशन असतो. ह्याचा अर्थ नाही की तुमचा आजार पूर्ण बरा होईल. तिचं युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन इतर कारणांमुळे सुद्धा असतात. ते तुमची प्रिडिस्पोजिशन असते. सपोज तुमचे 4 डिलिव्हरी झालेले असले आणि लघवीची पिशवी रिकामी होत नसली, त्याच्यामध्ये लघवी कायम उरत असली, कुठलंही इन्फेक्शन तुम्हाला झालं तर ते रिपीट होणार आहे जोपर्यंत तुम्ही शिकत नाही की तुमची लघवीची पिशवी कशी रिकामी करायची. सो हे जे प्रॉब्लेम, हे जे इंट्रिकेट प्रॉब्लेम्स असतात इंडिव्हिज्युअल बेसिसवरती, ते वन बाय वन सॉर्ट आउट करायला लागतात. ते सर्दी खोकल्याच्या पडसेच्या सिंगल प्रिस्क्रिप्शनवरती होत नसतं, त्याच्यावरती स्टेप्स असतात. आता हा जो भाग आहे एज्युकेशनचा, हा ऍक्च्युली जीपीचा आहे. पण आपल्याकडे जी जीपी सिस्टम आहे ती डिस्ट्रॉय झाली आहे. जीपी म्हणजे जनरल प्रॅक्टिशनर, फॅमिली डॉक्टर, फॅमिली डॉक्टर. फॅमिली डॉक्टर खरंय. ती सिस्टम नाही आहे. ऍक्च्युली पूर्वीच्याकडे फॅमिली डॉक्टरच असायचा जो सेक्स एज्युकेशन इम्पार्ट करायचा. आज तो जो नेटवर्क आहे की तो जो सपोर्ट आहे तो बहुतेक लोकांना नाही आहे. तर त्याची बरीच कारणं आहेत. आपण मोबाईल, पॉप्युलेशनचा इकडून तिकडून खूप ट्रॅव्हल करत असतो, त्यामुळे आपण एका ठिकाणी कायम स्थायी नसतो एका डॉक्टरला अटॅच होण्यासाठी. खूपच महत्वाचे मुद्दे आहेत मॅडम, की जर तुम्ही डिवोर्सी असाल किंवा तुम्ही विधवा असाल आणि जर परत नवीन सेकंड इनिंग सुरू करायची असेल, तर आधी ही सगळी काळजी घेणं, तुमचा होणारा पार्टनर जो आहे त्याच्यासोबत तुम्ही सेक्शुअल रिलेशन एस्टॅब्लिश करणार आहात, परत लग्न करणार आहात, तर तुम्ही दोघांनी टेस्ट करून घ्या, काही नाही आहे ना हे कन्फर्म करा आणि मगच तुम्ही पुढे तुमचं अवेअरनेस राहू द्या की विदाऊट कॉन्डोम कुठल्याही नवीन व्यक्तीबरोबर सेक्स नाही करायचं. बरोबर. प्रेग्नन्सी प्रिव्हेन्शनसाठी नाही तर इन्फेक्शन प्रिव्हेन्शनसाठी. अगदी बरोबर. एक मॅडम मुद्दा आता हा येतो की 40 नंतर 50 नंतर सेक्शुअली ऍक्टिव्ह असण्याचे, कामजीवनात तुम्ही सक्रिय असण्याचे फायदे काय असतात? फायदे तर खूप आहेत. आपण फिजिकल फायदे म्हणू शकतो, इमोशनल फायदे म्हणू शकतो, आपण मोटिवेशनच्या दृष्टीने म्हणू शकतो. सो फिजिकली एक तर तुम्ही ऍक्टिव्ह, तुम्ही स्वतःला अट्रॅक्टिव्ह ठेवता. सो तुम्ही इन्व्हेस्ट करता तुमच्या हेल्थमध्ये, तुमच्या अट्रॅक्टिव्हनेसमध्ये. तुमची फिजिकली जास्त ऍक्टिव्ह असता, तुम्ही कदाचित जास्त स्वतःला टेस्ट करून घेता. जर तुम्ही काही मेडिसिन घेत असला तर जास्त रेग्युलरली घेता. हे फायदे आहेत की तुम्ही तुमचं हेल्थ आणि फिजिकल अपिअरन्स आणि फिटनेस मेंटेन करण्यामध्ये जास्त इन्व्हेस्ट करता. दुसरी गोष्ट आहे, सेक्शुअल ऍक्टिव्हिटी हा एक एक्सरसाइज आहे. आता सेक्सरसाइज नावाखाली खूप लोक हसतात, सेक्सरसाइज हा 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 हा, बट इट इज नुसतं कॅलरी कन्झम्पशनमुळे नाही, पण वेगवेगळ्या मस्क्युलर ऍक्टिव्हिटीज, तुमची पेल्विक फ्लोअर ऍक्टिव्ह राहते, वजायना लुब्रिकेटेड राहतो, फ्लेक्सिबल राहतो, पेनिसचे जे ब्लड वेसल्स असतात ते एनगॉज होतात, रिलॅक्स होतात, एनगॉज होतात, रिलॅक्स होतात. म्हणजे त्याची जी फ्लेक्सिबिलिटी असते ती मेंटेन होते. तर हे ॲडव्हान्टेज, कार्डियक ॲडव्हान्टेज असतो, हार्टचा ॲडव्हान्टेज असतो, प्लस जे पॉझिटिव्ह हॉर्मोन्स रिलीज होतात, ऑक्सिटोसिन, डोपामिन, वेगवेगळे न्यूरोकेमिकल्स रिलीज होतात. त्याच्यामुळे तुमची ब्रेन हेल्थ चांगली राहते, तुम्ही अपलिफ्टेड राहतात, हॅपी राहतात. म्हणजे मी बरेच वेळा माझ्या पेशंट्सना जेव्हा ऑर्गॅझमबद्दल बोलते आणि शिकवते, म्हणजे ऑर्गॅझमिक वुमन इज व्हेरी हॅपी. तिचं जगाकडे बघायचा दृष्टिकोनच वेगळा असतो. ती कुडणारी बाई एकदम ट्रान्सफॉर्म होते ती ऑर्गॅझमिक व्हायला शिकली तर. पॉझिटिव्हिटी जी येते ऑर्गॅझमिक होण्यामध्ये, ते सगळ्या केमिकल्सचा एक भाग असतोच त्याच्यामध्ये. जेव्हा तुम्ही इमोशनली पॉझिटिव्ह आणि अपलिफ्टेड असतात तेव्हा तुम्हाला कमी गोष्टी बॉदर करतात.
तुमचा चिडचिडापणा कमी होतो. असं नकारात्मक तुमचा दृष्टिकोन कमी होतो. व्हिक्टिम माइंडसेट कमी होतो. तुम्ही सगळ्या गोष्टींना झेलू शकता. तुम्ही जास्त अपलिफ्टेड होता. तुम्ही प्रॉब्लेम्सला हँडल करू शकता. जेव्हा तुमची बेडरूम लाईफ सॉर्टेड आहे, तर बाहेरचं लाईफ जास्त तुम्ही केपेबल असू शकता हँडल करायला. ऑपोझिट पण खरं आहे. जितकं तुम्ही इतर लाईफमध्ये सक्सेसफुल होता, इमोशनली रेग्युलेटेड असता, तितकं तुमचं बेडरूम लाईफ हॅपी होतं आणि कम्फर्टेबल होतं. सो सेक्शुअल ॲक्टिव्हिटी मेंटेन करण्याचे बरेच फायदे असतात. स्त्रियांना तर असतातच. असं आपण मेंटली बोललो, वजायनली बोललो, पेल्विक फ्लोअरबद्दल बोललो, पुरुषांमध्ये इरेक्शनबद्दल बोललो, प्रॉस्टेटबद्दल बोललो, की जे लोक रेग्युलरली इजॅक्युलेट करतात. आता याच्यामध्ये कॉन्फ्लिक्ट खूप आहे. कारण काय बहुतेक लोक जे आयुर्वेदाच्या बॅकग्राऊंडमध्ये किंवा ह्याच्यामध्ये इजॅक्युलेट करू नका, इजॅक्युलेट करू नका, टेरेबल आहे, ऑर्गॅझम रेस्ट्रिक्ट करा, इजॅक्युलेट करू नका, इजॅक्युलेशन इज बॅड वगैरे. पण आपल्याला रिसर्चमधनं कळतं की जितक्या फ्रिक्वेंटली आपण इजॅक्युलेट करतो, त्या प्रॉस्टेटला जितकं फ्लश आउट करतो, तितकं प्रॉस्टेटिक कॅन्सरची रिस्क कमी झालेली असते. बरं. हे आपल्याला माहिती असतं की वन्स ऑर ट्वाइस अ वीक जे लोक इजॅक्युलेट करतात, त्याच्यामध्ये ते ऑलमोस्ट की ती सिस्टम वॉश आउट होते, क्लिअर होते. हे आपल्याला लक्षात येतं. ऑर्गॅझमिक होण्याचे जे पाथवेज असतात, ते जेव्हा आपण शिकतो, तेव्हा आपलं जे ऑर्गॅझमिक व्हायची अबिलिटी असते, ती इम्प्रूव्ह होते. सो इन अ रिलेशनशिप एकमेकांना स्ट्रगल नाही करायला लागत खूप हॅपी करायला किंवा ऑर्गॅझमिक करायला किंवा सेक्शुअली पॉझिटिव्ह किंवा प्लेजरेबल एपिसोड्स द्यायला. नाहीतर काय आहे, की खूप दिवसानंतर खूप कष्ट घ्यायला लागतात. शी डझंट बिकम ऑर्गॅझमिक. तिला अर्धा तास स्टिम्युलेट करायला लागतं. बोर होऊन जातो बाबा, क्या यार, असले कॉन्व्हर्सेशन्स मग ऐकायला मिळतात. तशी गरज नाही पडत. कारण की तुम्ही हे समजता. मग त्या एस्थर पेरेलबद्दल आपण खूप वेळा बोललोय. हो. तिचीच म्हण आहे, की इरॉटिक कपल्सना कळतं, की युअर फोर प्ले जे आहे, ते 2 ऑर्गॅझम्समध्ये जे काय घडतं ते सगळं फोर प्ले. म्हणजे तुम्ही साधं सकाळी उठणं, काय जे तुमचे डेली ॲक्टिव्हिटी आहे, जेवण बनवणं, ऑफिसला जाणं, सगळ्यामध्ये फोर प्ले तुम्ही आणू शकता. सगळ्यामध्ये तुम्ही इंटिमेसी आणू शकता, नाविन्य आणू शकता, एक्साइटमेंट आणू शकता. तुम्ही तुमची जी पॉझिटिव्ह वाइब्स आहेत, ते तुमच्या सगळ्या इंटरॅक्शनमध्ये आणू शकता. तुम्ही साधं फोन कसा आन्सर करता, त्याच्यावरती समोरची व्यक्ती ओळखू शकते, की तुम्ही त्यांना डिझायर करता का नाही. सो ह्याच्यामध्ये आपण एफर्ट घालतो का नाही, हे कशावरनं? आपल्याला माहिती असते, की द नेक्स्ट ऑर्गॅझम आपल्या ब्रेनला, आपल्या हार्टला, आपल्या सगळ्या हॉर्मोन्सला रिसेट करणार आहे. जेव्हा आपण अशा गोष्टीकडे पॉझिटिव्हली बघतो, मग आपण त्या गोष्टीला अँटिसिपेट करतो. जेव्हा अँटिसिपेट करतो, तेव्हा मग जास्त विलिंग असतो इन्व्हेस्ट करायला. सो ह्या गोष्टी कुठल्याही वयात करता येतात. याला वयाचं रिस्ट्रिक्शन नाही आहे. फक्त अंडरस्टँडिंग आणि डिझायरचं आहे. करावंसं वाटतं, मोटिवेशन. आणि नॉट नेसेसरीली की यू हॅव टू बी मॅरिड ऑर इन अ पार्टनरशिप ऑल्सो. हे पण महत्त्वाचं आहे. आजची जी आपण सेक्स टॉईजवरती पण बोलू. सेक्स टॉईजची जी इंडस्ट्री आहे, आज का रॅपिडली विमेनसाठी इम्प्रूव्ह आहे? का OMG सारखे वेबसाईट्स आलेले आहेत? का फिमेल सेक्शुअलिटीवरती इतका फोकस आहे? इतकं स्पेंडिंग का आहे मार्केटमध्ये? मेडिकल इंडस्ट्रीला अजून समजलं नाही, पण मार्केटला समजलं. की जे विमेनमध्ये जी फायनान्शियल पॉवर आहे आज आणि इंडिपेंडन्स आहे स्पेंड करायला स्वतःच्या सेक्शुअल एमॅन्सिपेशनवरती, सेक्शुअल डेव्हलपमेंटवरती, सेक्शुअल प्लेजरवरती, ती मार्केटला समजली आहे. डॉक्टर्सला नाही अजून कळली, मार्केटला समजली. तर मार्केटमध्ये अजून आजही सिंगल विमेनला डिव्हाइसेस आहेत वे दे डोंट हॅव टू डिपेंड एका पार्टनर असायला पाहिजे मला सेक्शुअली सॅटिस्फाईड व्हायला किंवा प्लेजरेबल व्हायला. हो, पार्टनर्ड सेक्स हे प्लेजरेबल जास्त असतं, हे मान्य आहे. पण पार्टनर नाही आहे म्हणून मी सेक्शुअली सॅटिस्फाईड असू शकत नाही किंवा माझी सेक्शुअलिटीबद्दल मी एक्सप्लोर करू शकत नाही. ती स्त्री आता पास्टमध्ये आहे. खरं आहे. मला वाटतं की कन्क्लूड तुम्ही या ज्या पॉईंट्सवर केले खूपच इंटरेस्टिंग आहेत आणि एकूणच हा एपिसोड खूप वेगळा नेहमीच तुम्हाला जेव्हा मी इन्व्हाइट करतो तेव्हा एक वेगळा दृष्टिकोन पूर्ण त्या विषयाकडे बघण्याचा मिळून जातो. हे आहेच. थँक्यू. तुम्ही पण सगळ्यांनी सांगा की 40शी नंतरचं कामजीवन सेकंड इनिंग्स हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला? तुमच्या मनात जर काही शंका असतील, काही प्रश्न असतील, आम्हाला नक्की कमेंट्समध्ये विचारा. आम्ही तुमच्या वतीनं ते निलिमा मॅडमना विचारू आणि त्याचे आन्सर्स देऊ. आणि जर खूप प्रश्न आले तर आपण परत त्या प्रश्नांची उत्तरं द्यायला निलिमा मॅडमला इन्व्हाइट करू. कारण आम्हाला आवडणारच आहे निलिमा मॅडम जेवढ्या जास्ती वेळा देहभानवर येतील. येस, आपलं नेहमीच अपील, जर तुम्ही देहभान हा आपला चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. तसंच YouTubeचा आत्ताचा एक अलीकडचा फीचर आहे हाईप. म्हणजे जर तुम्हाला हा एपिसोड तुम्ही पूर्ण आत्तापर्यंत बघताय, याचा अर्थ तुम्हाला तो आवडलाय, तर तुम्ही हाईप करू शकता. हाईप हे तुम्हाला खाली कमेंटच्या इथं एक टॅब नवीन YouTubeनी काढलेला आहे.
सगळ्यांना दिसत नाही तो. तुम्हाला जर दिसत असेल तर तुम्ही खरंच भाग्यवान आहात. तर हाईप नक्की करा. म्हणजे तुमच्यामुळे हा एपिसोड आणखी काही 100,000 लोकांपर्यंत यूट्यूब स्प्रेड करेल. भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर आणि इंटरेस्टिंग गेस्टसोबत गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.